करते. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करत आहोत. तर आपण त्या दिवशी म्हणालो सर्वांना श्रीराम भगवंत राम प्राण प्रतिष्ठेच्या खूप शुभेच्छा. खूप सुंदर असं मंदिर आपलं अयोध्येला तयार झालेलं आहे प्रभू रामचंद्रांचं. खूप सुंदर सोहळा झाला काल त्याचा, जो आपण सर्वांनी बघितलाच असेल. तर रीना माताजींना काही सांगायचं होतं, म्हणायचं होतं त्या दिवशी. तर आपण थोडा वेळ थांबूया, शेवटी घेऊया माताजी का आधी घेऊया? चालेल माताजी, शेवटी पण चालेल. तोपर्यंत सगळे भक्त पण जॉईन होतील एक एक ना. हो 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 हो. तर आपण शेवटी घेऊया मग 15-20 मिनिटं. चालेल माताजी, चालेल. हा, हरे कृष्ण. चालेल. हरे कृष्ण. ठीक आहे, मग आपण अध्यायाला सुरुवात करू. सुंदर अशा 11व्या अध्यायावर आपण आहोत आणि आपले 25 श्लोक झालेले आहेत. आपण पुढच्या श्लोकाला आज सुरुवात करू. हो, सॉरी. तर इथे आपण बघितलेलं आहे की 11व्या अध्यायामध्ये भगवंताला अर्जुनाने विनंती केलेली आहे की मला तुमचं ते चराचर आणि अद्भुत असं रूप, म्हणजे संपूर्ण चराचर ज्याच्यामध्ये भगवंतांनी दाखवलेलं आहे की ज्या भौतिक जगामध्ये तुम्ही कसा प्रवेश केलेला आहे आणि जसं विभूती दाखवलेल्या आहेत भगवंतांनी अर्जुनाला सगळ्या, तर या विभूती भगवंतांच्या विभूती जाणलेल्या आहेत अर्जुनाने. आणि ज्या चतुश्लोकी गीतेला जाणलं त्याच्यावरून अर्जुनाने भगवंतांना पुरेपूर जाणलेलं आहे. आणि याही आधी कधीही अर्जुनाच्या मनात कुठलाच संशय नव्हता हो. कारण जिथे तो नरनारायणापैकी एक आणि असामान्य असा अर्जुन आहे तो, तर त्याच्यामुळे तो अर्जुन जरी आपलं प्रतिनिधित्व करत असला तरी अर्जुन हा असामान्य आहे, सामान्य माणसांसारखा नाही. पण इथे कुठेतरी अर्जुनाच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण झालेले आहेत की मग जर कोणी पुढे जाऊन स्वतःला दैवी असं समजायचं आणि स्वतःला देवत्व स्वतःमध्ये आहे असं जर कोणी क्लेम केलं, असं जर कोणी म्हटलं, तर मग ते सिद्ध करावं. मग त्यासाठी त्यांना ते दाखवण्याची की तुम्ही मग विश्वरूप दाखवा, की जे संपूर्ण चराचर तुम्ही स्वतःला जे देवत्व करताय ते सिद्ध करण्यासाठी, जे देवत्व आहे ते सिद्ध करण्यासाठी तुम्ही ते विश्वरूप दाखवा. आणि इथे कुठेतरी मग सामान्य माणसांना कन्व्हिन्स करण्यासाठी आणि त्यांच्या माहितीसाठी मग अर्जुनाने भगवंतांना विनंती केलेली आहे. आणि मग अनेकही अजून एक दोन कारणं आहेत तिथे. भगवंत अर्जुनाचा तो दृष्टिकोन बदलायला बघतायत. कारण ज्या दृष्टिकोनातून अर्जुन विचार करतोय त्या दृष्टिकोनामुळे काय झालेलं आहे, तर अर्जुन पूर्णपणे मरगळ आलेली आहे अर्जुनामध्ये. आणि तो असमंजस झालेला आहे आणि म्हणूनच त्याने भगवंतांना आपलं गुरु मानलेलं आहे. आणि म्हणून स्यानिश्चितम गृहीतम, की तुम्ही निश्चित मला काय देत आहात. यच्छ्रेय स्यानिश्चितम गृहीतन्मे, की मग निश्चित असं तुम्ही मला काय ते सांगा, की मला हा निर्णय घेता येत नाही. आणि म्हणून त्यावेळेस भगवंतांना अर्जुनाने पूर्णपणे शरणागत गेलेला आहे अर्जुन. आणि त्यांनी सरेंडर होऊन भगवंतांना आपलं गुरु मानलेलं आहे. आणि भगवंतांना ते पूर्णपणे त्यांनी विश्वास आहे, खात्री आहे व श्रद्धा आहे. जिथे पहिला पहिला टप्पाच श्रद्धा आहे, तो श्रद्धा, ती श्रद्धा पुरेपूर आहे अर्जुनामध्ये. आणि म्हणूनच तो भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहे. आणि म्हणून आजही आपल्याला त्या अध्यायामध्ये जाणायचंय की भगवंतांचं हे रूप बघून अर्जुनाला काय वाटलेलं आहे. कारण इतकं हे रौद्र आणि उग्र असं जे रूप आहे, अकराळ विक्राळ असं हे रूप आहे, ज्याचं वर्णन आपण गेल्या अनेक श्लोकांमध्ये, ज्या 11वा अध्याय सुरू केल्यानंतर अनेक श्लोकांमध्ये आपण त्याचं वर्णन ऐकलंय की संपूर्ण चराचर जिथे आहे, मग या संपूर्ण चराचरामध्ये जिथे ब्रह्मदेव, शंकर या सगळ्यांचा तिथे सगळे उपस्थित आहेत आणि सगळ्यांचं अस्तित्व तिथे सर्वजण दिसत आहेत अर्जुनाला. भगवंतांमध्ये सर्व देवी देवतांचा, ऋषींचा, नाग जे आपण म्हटलं की ज्या सर्व नागांचा सुद्धा समावेश आहे. आणि मग ज्यांच्या अनेक मुख आहेत, अनेक दाढा आहेत, अशा प्रकारचं हे अकराळ विक्राळ असं रूप आहे भगवंतांचं. हे रौद्र रूप आहे, हे उग्र रूप आहे. आणि म्हणूनच मग
अशा या रूपाला हे तात्पुरतं रूप आहे भगवंतांचं. आणि हे भगवंतांनी अर्जुनाच्या विनंतीनुसार ते तिथल्या तिथेच भगवंतांच्या अचिंत्य भेदाभेद आणि म्हणूनच ज्यांच्या अनेक शक्ती आहेत, ज्या आंतरिक शक्ती आणि बहिरंग शक्ती आपण जाणलेल्याच आहेत, आणि तटस्थ शक्तीवर ज्याच्यावरती आपण उपस्थित आहोत, जीव उपस्थित आहे, मग अशी अंतरंग शक्ती आहे, बहिरंग शक्ती आहे, आणि अशा अनेक शक्ती. मग भगवंतांची इंद्रिय ही एकमेकांचं कार्य करू शकतात. भगवंतांच्या शक्ती या अनेक शक्ती आहेत आणि त्या शक्तीने भगवंत एकाच वेळेला जवळ आहेत तर लांबही असू शकतात. अशा प्रकारे भगवंतांच्या या शक्ती आहेत, कारण भगवंत आध्यात्मिक आहे. त्यांचं शरीर आणि मन हे वेगळं नाही, आणि ते पराशक्तीमध्ये आहेत, त्या आध्यात्मिक शक्तीचा भाग आहेत. आणि म्हणूनच ही आध्यात्मिक शक्ती जी आपण बघितली, पराशक्ती, मग ज्या वेळेला आपण म्हणतो की प्रलय येतो त्यावेळेला सर्व नष्ट होणार आहे, पण या पराशक्तीला काहीच होत नाही, कारण ही सगळ्याच्या पलीकडे आहे आणि त्याला काहीही होऊ शकत नाही. जरी आपण म्हटलंय ब्रह्मांचं जीवन हे 100 वर्षाचं आहे, कारण ब्रह्म हे जीवतत्व आहे. ब्रह्मा हे प्रत्यक्ष जीवतत्व आहे, आणि म्हणून आदी जीव, ज्या प्रत्येक लहान ब्रह्मापासून ते मुंगींपर्यंत अशा सर्व योनीतून जे जन्म घेतात त्यामध्ये परमात्म्याचा निवास आहे. ह्या सगळ्याचं मूळ हे भगवंत आहे. आणि म्हणून मग आजच्या अध्यायात आपण जे जाणतो आहोत की असं हे अकराळ विकराळ रूप बघून अर्जुनाचे भाव आता काय आहेत आणि काय काय दाखवलंय भगवंतांनी त्या रूपामध्ये अर्जुनाला. आणि मग जिथे मी म्हटलं की ज्या कारणांमध्ये अर्जुनाने सामान्य माणसांसाठी हे विचारलेलं आहे भगवंतांना, कारण कुठेही मग देवत्व सिद्ध करण्यासाठी त्यांनी आपलं विश्वरूप दाखवावं, त्याचप्रमाणे भगवंत अर्जुनाला इथे वर्तमान तसेच भविष्यामध्ये काय घडेल हेही भगवंत यामध्ये दाखवू इच्छित आहेत. आणि म्हणूनच भगवंतांनी पुढे त्याबद्दलही अर्जुनाला पुढच्या श्लोकांमध्ये तसं मार्गदर्शन केलेलं आहे. मग आपण 26व्या श्लोकाला जातोय. हरे कृष्ण. अमीचम त्वां धृतराष्ट्रस्य पुत्रः सर्वे सहैवावनिपाल संगैः भीष्मो द्रोणः सुतपुत्रस्तथास्तु सहास्मदीयैरपि योधमुख्यैः वक्त्राणि ते त्वरमाणा विशन्ति दष्ट्रान् करालानि भयानकानि केचिद्विलग्ना दशनान्तरेषु सदृश्यन्ते चूर्णि तैरूत्तमाडैः. हरे कृष्ण. वाचणार रीना माताजी, सुनील प्रभूजी, कोणीही वाचू शकता आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. स्वपक्षीय राजासहित सर्व धृत राष्ट्रपुत्र भीम, द्रोण, कर्ण आणि भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धेही तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य वाचाल माताजी? नक्की माताजी. वरती करता? हो, एक सेकंड. तात्पर्य. पूर्वीच्या एका श्लोकामध्ये भगवंतांनी अर्जुनाला तो जे काही पाहण्यास इच्छुक आहे ते दाखविण्याचे वचन दिले होते. आता अर्जुन पाहत आहे की विरुद्ध पक्षातील प्रमुख सेनानी भीष्म, द्रोण, कर्ण आणि सर्व धृत राष्ट्रपुत्र व त्यांचे सैन्य आणि अर्जुनाचे स्वतःचे सैन्य या सर्वांचा संहार होत आहे. यावरून दर्शविले जाते की कुरुक्षेत्री जमलेल्या जवळजवळ सर्व लोकांच्या मृत्यूनंतर अर्जुन विजयी होईल. अपराजित समजल्या जाणाऱ्या भीष्म देवांचाही संहार होणार असल्याचा उल्लेख या श्लोकात आढळतो. या श्लोकात आढळतो. त्याचप्रमाणे कर्णाचाही संहार होणार आहे. केवळ विरुद्ध पक्षीय भीष्मासारख्या महान योद्ध्यांचाच संहार होणार आहे असे नाही, तर अर्जुनाच्या पक्षातील काही महान योद्ध्यांचाही विनाश होणार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. क्षमस्व. तर आपण बघतोय बघा की अर्जुन म्हणतोय भगवंतांच्या मुखामध्ये
अर्जुनाने या सगळ्यांना उड्या मारताना बघितलं की हे सगळं सैन्य मग पांडवां व्यतिरिक्त जे काही सैन्य कुरुक्षेत्रावरती होतं हे सगळं याच्यामध्ये मारलं गेलेलं आहे. जवळजवळ सर्व लोकांच्या मृत्यूनंतर अर्जुनाचा विजय होईल. अपराजित समजल्या जाणाऱ्या भीष्म देवांचाही संहार होणार असल्याचा उल्लेख या श्लोकामध्ये आपल्याला आढळतो. त्याचप्रमाणे कर्णाचा संहार होणार आहे. विरुद्ध पक्षीय भीष्मांसारख्या महान योद्ध्यांचाच संहार होणार आहे असे नाही, तर अर्जुनाच्या पक्षातीलही काही महान योद्ध्यांचाही विनाश होणार आहे. आणि म्हणून हे सगळेजण भगवंतांच्या मुखामध्ये जे उड्या मारताना दिसत आहेत की त्यांचा नाश होतो आहे, त्यांचा संहार होतो आहे, हे कुठेतरी इथे अं, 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 भगवंतांना सांगायचं आहे. आणि म्हणूनच त्याप्रमाणे हे सांगितलंय की भगवंतांच्या तोंडात उड्या मारतायत, की पुढे जाऊन आपण बघतोय की भगवंत हे काळ आहे आणि हे मृत्यू बनून आलेले आहे या लोकांसाठी, कारण ते अधर्माच्या बाजूने आहेत. आणि म्हणूनच कुरुक्षेत्रीय जमलेल्या सर्व योद्ध्यांचा तिथे विनाश विनाश होणार आहे असे भगवंतांनी सांगितलेलं आहे. यथा नदीनां बहवो भुवेगः समुद्रमेवाभिमुखा द्रवन्ति तथा तवामि नरलोकवीरा विशन्ति वक्त्राण्यभिविज्वलन्ति. हरे कृष्ण. सुनील प्रभूजी वाचणार. वाचतो माताजी. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तेच पुन्हा उल्लेखित केलेलं आहे. यथा प्रदीप्तं ज्वलनं पतंगा विशन्ति नाशाय समृद्धवेगः तथैव नाशाय विशन्ति लोकास्तवापि वक्त्राणि समृद्धवेगः. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे पतंग आपल्या विनाशाकरिता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करीत असतात, त्याचप्रमाणे हे सर्व लोक द्रुत गतीने भराभर तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत असल्याचे मी पाहत आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. विनाशाकरता म्हणजे इथे कुठेतरी उल्लेखित केलेले असे हे सगळे श्लोक आपल्याला त्याचाच उल्लेख करतायत की ज्याप्रमाणे भगवंतांच्या मुखामध्ये जसे प्रदीप्त अग्नीमध्ये पतंग प्रवेश करतात, तशाच प्रकारे हे द्रुत गतीने तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहे. या सगळ्याचा उल्लेख असा दाखवलेला आहे की त्यांचा नाश होणार आहे, विनाशाकडे त्यांची वाटचाल चाललेली आहे. लेलीहसे ग्रसमानः समन्तात् लोकान् समग्रान् वदन् वै जलद्भिः. एक मिनिट हा. सॉरी. लेलीहसे ग्रसमानः समन्तात् लोकान् समग्रान् वन्दनैज्ज्वलद्भिः तेजोभिरापूर्य जगन् समग्रं भासस्तवोग्राः प्रतपन्ति विष्णु. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. रीना माताजी वाचणार. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे विष्णू, तुम्ही आपल्या प्रज्वलित मुखांनी सर्व बाजूंनी सर्व लोकांना गिळंकृत करीत असल्याचे मी पाहत आहे. आपल्या तेजाने तुम्ही संपूर्ण जगत व्यापून उग्र प्रखर होरपळणाऱ्या किरणांनी प्रकट झाला आहात. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून तो जो अग्नी आहे की प्रज्वलित मुखांनी सर्व बाजूंनी सर्व लोकांना गिळंकृत, की कशा प्रकारे आपण बघितलं की 1000 सूर्यांचा उदय होईल अवकाशामध्ये, इतकं प्रखर तेज भगवंतांचं आहे. आणि या तेजाने संपूर्ण जगत व्यापून उग्र प्रखर होरपळणाऱ्या किरणांनी भगवंत प्रकट झालेले आहेत. अशा प्रकारे अर्जुनाला इथे भासवत आहे. आख्या हिमेको भवानुग्ररूपो नमोऽस्ति ते देववर प्रसीद विज्ञातुमिच्छामि भवन्तमाद्यं न हि प्रजानामि तव प्रवृत्तिम्. हरे कृष्ण. सुनील प्रभुजी.
हरे कृष्ण माताजी. हा माताजी हे प्रभूजी. हे देवादी देव, कृपया मला सांगा की उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला प्रणाम करतो. कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही आदिपुरुष आहात. मी तुम्हाला जाणू इच्छितो, कारण मला तुमचे प्रयोजन माहीत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाला प्रश्न पडलाय हो आता. इतकं इतकं हे इतकं प्रखर असं तेज असलेलं रूप जेव्हा अर्जुन बघतोय, तेव्हा अर्जुनाला प्रश्न पडतोय की मग हे जे अद्भुत रूप अर्जुनाने विनंती तर केलीये, पण आता तो जे काही बघतो आहे त्याने तो अतिशय व्यथित झालेला आहे, अतिशय भरून आलेला आहे त्याला. आणि म्हणून तो शेवटी विचारतोय भगवंतांना की तुम्ही कोण आहात? उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला प्रणाम करतोय. माझ्यावरती प्रसन्न व्हा आणि तुम्ही आदिपुरुष आहात. तुम्हाला जाणू इच्छितो. भगवंतांना जाणलेलं आहे हो, भगवंतांच्या शक्ती जाणलेल्या आहेत, परंतु हे अद्भुत रूप त्यांनी पहिल्यांदा, मग भूतो न भविष्यती, की कधीही हे इतकं इतकं अद्भुत रूप भगवंतांनी कुणालाच दाखवलेलं नव्हतं. आणि म्हणून इतक्या या अद्भुत रूपाला बघून अर्जुनाला हा प्रश्न पडलेला आहे. कारण की मला तुमचं प्रयोजन माहिती नाही, तुम्हाला याच्यातनं मला काय प्रेरित करायचंय आणि काय तुम्हाला सांगायचंय मला, तर हे नक्की तुम्ही मला सांगा. आणि मग भगवंत उत्तर देतात अर्जुनाला. श्री भगवान वाच, कालोऽस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भवि ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थिताः प्रत्यनीकेषु योधाः. वाचा रीना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भगवंत सांगतायत, श्रीकृष्ण हे आपला मित्र आणि स्वयं भगवान आहेत. हे जरी अर्जुनाला माहित होते, तरी श्रीकृष्णांनी प्रकट केलेल्या विविध रूपांमुळे तो गोंधळून गेला होता. कारण हे जे अकराळ विक्राळ रूप त्याने कधीच बघितलं नव्हतं भगवंतांचं. आणि हे अतिशय अद्भुत असं रूप होतं आणि त्यामुळे तो गुंतळून गेलेला आहे. तो व्यथित झालाय, पण त्याला असं तो भारावून गेलेला आहे. आणि हे मी काय बघतोय हे त्याला जाणवतंय. आणि म्हणून तो पुढे भगवंतांना विचारतोय की या प्रलयकारी शक्तीचं वास्तविक प्रयोजन काय आहे? कारण हे जे तुमच्या अग्नीमध्ये, या प्रज्वलित अग्नीमध्ये हे सगळे जे मुखामध्ये तुमच्या उड्या मारतायत आणि जणू काही ह्या अग्नी गिळतोय त्यांना, आणि अशा प्रकारचा हा प्रज्वलित अग्नी आहे. आणि अशा या सगळ्या रूपाचं, या स्वरूपाचं काय प्रयोजन आहे? आणि मग वेदांमध्ये सांगितलंय तेही त्याच्याबद्दलही. परम सत्य हे ब्राह्मणांसहित सर्वांचा संहार करते. कठोपनिषदामध्ये सांगितल्याप्रमाणे यस्य ब्रह्मं च क्षत्रं च उभे भवत ओदनः मृत्युर्यस्योपचे प्रसेचेनं कैथा वेद यत्र सः मृत्युर्यस्योपसेव प्रसेचंक इत्था वेद यत्र सः. अखेरीस सर्व ब्राह्मण, क्षत्रिय आणि इतर सर्वजण भोजनाप्रमाणे भगवंतांद्वारे बक्षिले जातात. भगवंतांचं हे रूप सर्व भक्षी राक्षसाप्रमाणे आहे. आणि या ठिकाणी श्रीकृष्ण स्वतःला त्या सर्व भक्षक काळाच्या रूपामध्ये प्रस्तुत करतात. पांडवांव्यतिरिक्त युद्धभूमीवरील उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाचा भगवंतांकडून संहार होणार होता. युद्ध करण्यास अर्जुन अनुकूल नव्हता आणि युद्ध न करणे हेच उत्तम असल्याचे त्याला वाटत होते. कारण त्यामुळे त्याला निराशा तरी वाटणार नव्हती. याला उत्तर म्हणून भगवंत सांगतात की तू जरी युद्ध केले नाहीस तरी त्यापैकी प्रत्येकाचा नाश होणार आहे, कारण ही माझी योजना आहे. जर अर्जुनाने युद्ध थांबविले असते तर त्यांचा मृत्यू अन्य प्रकारे होणार होता. जरी त्याने युद्ध केले नाही तरी मृत्यूला अडविणे शक्य नव्हते. वास्तविकपणे त्यांचा मृत्यू आधीच झाला होता. काळ हा संहारक आहे आणि सर्व अभिव्यक्तींचा भगवंतांच्या इच्छेने विनाश होणार आहे, हाच प्रकृतीचा नियम आहे. भगवंतांच्या इच्छेपुढे काही नाही. सगळं भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहे. जरी अर्जुनाने ठरवलं की मी युद्ध करणार नाही, तरी या सर्वांचा मृत्यू अटळ आहे. भगवंत सांगतायत
की या सगळ्यांना मी आधीच ठार मारलेलं आहे, तू फक्त एक निमित्त आहेस, हे पुढे जाऊन भगवंत सांगतायत अर्जुनाला. आणि म्हणून इथे अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय की तू जरी या युद्धात सहभाग, जरी हे युद्ध थांबवले असते तरी त्यांचा मृत्यू अटळ होता. कारण भगवंत इथे काळ बनून आलेले आहेत, त्यांचा मृत्यू बनून आलेले आहेत. आणि म्हणूनच पांडवां व्यतिरिक्त सर्वांचा मृत्यू हा इथे अटळ होता. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धम् मय्यैवैते निहतः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण माताजी. प्रभुजी वाचेल माताजी. हा प्रभुजी वाचा वाचा. प्रभुजी. वाचा प्रभुजी. हरे कृष्ण. हा वाचतो. हरे हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्या सव्यासाची साची. युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे सव्यसाची म्हटलंय अर्जुनाला भगवंतांनी, कारण तो एक उत्तम धनुर्धर आहे आणि तो इतक्या निपुणतेने धनुर्धारी करू शकतो आणि म्हणून त्याला सव्यसाची म्हटलंय भगवंतांनी. युद्धभूमीमध्ये जो निपुणतेने बाण सोडू शकतो त्याला सव्यसाची असे म्हणतात. अर्जुनाला या ठिकाणी सव्यसाची म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण शत्रूंना मारण्याकरता बाण सोडण्यामध्ये अत्यंत निपुण होता. तो केवळ निमित्त मात्र हो. निमित्त मात्र या शब्दाला खूप महत्व आहे इथे. अत्यंत महत्वपूर्ण हा शब्द ही अत्यंत महत्वपूर्ण आहे. संपूर्ण जगताचे संचलन भगवंतांच्या योजनेनुसार होत आहे. ज्ञानाचा अभाव असणाऱ्या मूर्खांना वाटते की प्रकृतीचे संचलन हे योजनेविनाच होत आहे आणि सारे सृष्ट पदार्थ हे आकस्मिकरित्या उद्भवले आहेत. असे अनेक तथाकथित वैज्ञानिक आहेत जे सुचवितात की कदाचित सृष्टी ही अशी होती किंवा अशी असेल किंवा तशी होती, परंतु कदाचित असे असेल आणि तसे असेल हा प्रश्नच उद्भवण्याचे कारणच नाही. या प्राकृत जगतात सर्व काही विशिष्ट योजनेनुसार घडत असते. ही योजना काय आहे? ही प्राकृत सृष्टी म्हणजे जीवांना स्वगृही भगवत धामात परत जाण्याची संधीच आहे. जोपर्यंत त्यांच्यामध्ये अधिकार गाजवण्याची प्रवृत्ती आहे तोपर्यंत ते भौतिक प्रकृतीवर अधिकार गाजवण्याचाच प्रयत्न करतात आणि अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतात आणि यामुळेच ते बद्ध झालेले असतात. तथापि तो जो भगवंतांची योजना जाणतो आणि जो कृष्ण भावनेची जोपासना करतो तो बुद्धिमान व्यक्ती होय. भौतिक सृष्टीची उत्पत्ती आणि प्रलयकारी क्रिया परमेश्वराच्या मार्गदर्शनाखाली होतात. म्हणून कुरुक्षेत्राचे युद्ध हे परमेश्वराच्याच योजनेनुसार लढले गेले. अर्जुन युद्ध करण्याचे नाकारित होता, परंतु भगवंतांच्या इच्छेनुसार त्याला युद्ध करण्यास सांगण्यात आले. तेव्हाच तो सुखी होऊ शकेल. जर मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित असेल आणि त्याचे जीवन भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये असेल तर तो परिपूर्ण पुरुष हो. बघा, आपण प्रत्येक श्लोकातनं तेच जाणून घेतोय की भगवंतांच्या इच्छेनुसार काही नाही. मग जो स्वतःला अहंकारी समजतो, जे तथाकथित वैज्ञानिक आहेत की असं असेल, अशी होती तशी होती, हे सगळं असण्याचा प्रश्नच येत नाही. कारण जिथे या भौतिक सृष्टीची निर्मितीच भगवंतांनी केलेली आहे हो, मग हे युद्ध भगवंतांची योजना आहे हो. हे तुम्हा आम्हापर्यंत आलेलं ज्ञान आहे आणि हे ज्ञान जे कुठेतरी विवस्वानांनी जे ज्ञान भगवंतांनी विवस्वानांना अनेक लाखो वर्षांपूर्वी दिलेलं होतं आणि त्यानंतर मग मनुला आणि इक्ष्वाकू पर्यंत ते आलेलं, पण नंतर ते खंडित झाल्यामुळे तिथे कुठेच ते ज्ञान लुप्त झालेलं आहे. आणि म्हणून द्वापार युगामध्ये पुन्हा हे ज्ञान आपल्यापर्यंत येण्यासाठी अर्जुनाला या भगवंतांनी गीतेचं कथन केलेलं आणि गीता सांगितलेली आहे आणि त्या गीतेचं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं हो. मग हे ज्ञान जसं आहे तसं. आणि म्हणून प्रभुपादांनी सांगितलं की जशी आहे तशी भगवद्गीता, याचं महत्व काय? हे ज्ञान गुरु परंपरेतून आलेलं आहे आणि प्रभुपादांनी हे ज्ञान, म्हणून प्रभुपाद म्हणतात की जे कॉन्कॉक्शन्स आहेत, आयडिओलॉजीज आहेत, ज्यांनी भाष्य केलेलं आहे ती भगवद्गीता नाही. ते त्यांचं वक्तव्य आहे, ते त्यांचं
विचार आहेत, पण जशी आहे तशी ही जी प्रभुपादांनी आपल्यापर्यंत आणले, हे भगवंतांच्या मुखकमलातून आलेले सगळे विचार आणि ज्ञान आहे, ते तसंच्या तसं प्रभुपादांनी आपल्यापर्यंत पोहोचवले. कारण प्रभुपाद सांगतात, मला हे भगवंतांनीच सांगितलेलं आहे. जणू भगवंतांनी प्रत्येक वेळी प्रभुपादांना येऊन ते जणू तिथे त्यांची पुस्तकं लिहिताना त्यांना सगळं डिक्टेट केलेलं आहे, त्यांना सगळं सांगितलेलं आहे. आणि म्हणून प्रभुपाद स्वतःही म्हणतात की मी माझी पुस्तकं पुन्हा पुन्हा वाचतो, कारण मीही ते वाचताना मी मी लिहिताना मला माहिती नाही, कारण ते कृष्णांनी मला सांगितलेलं आहे. आणि म्हणून मीही माझ्या पुस्तकांची वारंवार उजळणी करत असतो. हे स्वतः प्रभुपाद सांगतायत. प्रभुपाद आपल्या पुस्तकातनं आपल्या बरोबर आहेत. म्हणून प्रभुपाद म्हणतात, मी कुठेही गेलेलो नाहीये, मी माझ्या पुस्तकांमधून आहे तुमच्या बरोबर. आणि म्हणून ही प्रभुपादांनी भगवंतांबद्दल लिहिलेली भगवद्गीता तर आहेच, इतर अनेक पुस्तक, मग भागवतम सारखं, मग भागवतामध्ये तर प्रत्यक्ष भगवंतांचा उल्लेख आहे मग सगळा. मग प्रत्यक्ष भगवंतांचं वर्णन आहे, भगवंतांना वर्णिलेलं आहे व्यासमुनींनी, आणि ते जसंच्या तसं मग प्रभुपादांनी त्याचं भाषांतर आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. अशा या गुरुपरंपरेतून आलेल्या ज्ञानाला अत्यंत महत्व आहे. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलेलं आहे इथे की जो काही स्वतःला समजतोय, जो स्वतःच्याच अहंकारामध्ये अजून आहे, तो या भौतिक जगतामध्ये आहे, कारण ती मीपणा जात नाहीये ना तो. आणि म्हणून मग तो पुन्हा पुन्हा त्या 84 लक्ष योनीतून फिरत राहतोय. पण ज्यांनी हे जाणलेलं आहे की भोक्ता हा सर्व लोक महेश्वरम, सर्वोच्च भोक्ता कोण आहे, हे सगळं आपल्या मालकीचं नाही, ते भगवंतांचं आहे. हो, जे काही देण आहे ती भगवंतांची. अहो, हा देहच भगवंतांनी दिलेला आहे आपल्याला. हा आत्मा जे चैतन्य आहे शरीरातलं, तो परमात्म्याचा अंश आहे. हो, हे जाणा. हे जाणलं तर ती कृतज्ञता येईल. हो, म्हणून मग भौतिक जगतामध्येही तितकंच तितकंच सुखाने, आनंदाने, शांततेने नांदाल जेव्हा तुम्ही ती कृतज्ञता मनामध्ये आण. मग तुम्हाला कुठेही काही खूप अगदी वेगळं करायला सांगत नाही, तुम्ही प्रपंच सांभाळून सुद्धा हे सगळं करू शकता. पण ती कृष्ण भावना मनामध्ये जोपासली गेली पाहिजे. आणि जी व्यक्ती ही मनामध्ये जोपासेल उत्तमपणे, तोच सर्वोत्तम पुरुष होय. आणि असं भगवंतांनी सांगितलं की सर्वोत्तम बनण्यासाठी ती कृष्ण भावना मनामध्ये जोपासणं अत्यंत आवश्यक आहे. द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च कर्णं तथान्यानपि योधवीरान् मया हतास्त्वं जहिमा व्यथिष्ठा युध्य स्वजेतासि रणे सपत्नान्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नको, केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्या प्रकारे भगवंतांनी आधी उल्लेखलेलं आहे की मी त्यांचा वध केलेला आहे, तू फक्त निमित्त मात्र आहे. मग आपल्या तिथे कुठेतरी तेवढा उल्लेख राहिला माझा करायचा. आणि मग इथे उल्लेख करताना मी म्हणेन, सव्यसाची भगवंतांनी म्हटले की तू एक निपुण धनुर्धर आहेस, आणि म्हणूनच तुला हे करणं शक्य नाहीये असं नाहीये. म्हणूनच इथे तू फक्त निमित्त बनायचंस. निमित्त जसं एखादी सर्जन असतो, त्याच्या हातातलं इन्स्ट्रुमेंट, एखादी सर्जन सर्जरी करतोय, सर्जरी करणारा तो सर्जन असतो, पण इन्स्ट्रुमेंट काय करतं, इन्स्ट्रुमेंट त्या गोष्टींनी तो करत असतो. आणि म्हणून निमित्त काय असतं, माध्यम काय असतं, म्हणून तू फक्त एक माध्यम आहेस, तू फक्त एक निमित्त आहेस. मी या सगळ्यांचा नाश केलेला आहे, सगळ्यांना मी ठार मारलेला आहे, त्या सगळ्यांचा अंत झालेला आहे. फक्त तुला तुझं धनुर्धारी इथे दाखवायचे आणि तू फक्त त्यांना त्या धनुष्याने मारायचंयस. पण मी त्याच्या आधीच त्यांचा विनाश केलेला आहे, त्यामुळे ती तू काळजी करू नकोस. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला या प्रकारे समजावलं. आणि मग याच्यामध्ये द्रोण, भीष्म, जयद्रथ, कर्ण या सगळ्यांचा वध झालेला आहे, सगळ्यांचं कारण ते सगळे कुठेतरी अधर्माच्या बाजूनी होते, आणि म्हणून त्यांचा विनाश झालेला आहे. मग हे सगळं बघणारा संजय बऱ्याचदा आपण बघतोय, संजयाच्या मुखी अनेक श्लोक आहेत. मग संजय धृतराष्ट्रांना सांगताना काय सांगतायत बघा. एतच्छ्रुत्वा वचनं केशवस्य कृत्नाञ्जलैवै कृत्नाञ्जलि वैपमानः किरीटी नमस्कृत्वा भूय एवाह कृष्णं गदं भीतः प्रणम्य. हरे कृष्णा.
वाचा, कोणीही वाचा, प्रभूजी, माताजी, कोणाची हरे टर्न? कृष्ण माताजी. वाचा प्रभूजी. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गदित स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. पूर्वी वर्णिल्याप्रमाणे भगवंतांचं विश्वरूप पाहून अर्जुन आश्चर्याने गोंधळून गेलेला आहे. पुन्हा पुन्हा तो श्रीकृष्णांना नमस्कार करतो आणि सद्गदित स्वराने, मित्र म्हणून नव्हे तर आश्चर्यचकित भक्त या ज्ञात्याने तो भगवंतांची स्तुती करतोय. कारण मी म्हटलं तसं की हे जे रूप आहे हे अर्जुनाला अत्यंत अद्भुत आहे आणि इतकं असं संपूर्ण चराचर ज्यांनी व्यापलेलं आहे, अनेक ब्रह्मांड जी एरवी आपल्याला अवकाशामध्ये दिसतात तरंगताना, या सगळ्या ब्रह्मांडांचं भगवंतांमध्ये सर्व सगळं काही भगवंतांमध्ये बघा, नुसती कल्पना करावं किती भव्य, किती अद्भुत आणि किती तेजोमय आणि इतकं प्रखर असं ते रूप असेल की जे बघून अर्जुन गोंधळून गेलेला आहे आणि तो बघू शकत नाहीये भगवंतांचं ते रूप आणि म्हणून तो सद्गदित झालाय, तो भारावून गेलेला आहे, त्याला अतिशय तो मनामध्ये व्यथित झालेला आहे आणि या सगळ्यांनी त्याचा जड स्वराने आणि अशा प्रकारे भारावलेल्या सद्गदित स्वराने तो म्हणतोय आणि तो भगवंतांची स्तुती करतोय, भगवंतांची प्रार्थना करतोय. काय म्हणतोय अर्जुन? अर्जुन उवाच स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत प्रवृष्ट तनुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्ध संगः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्या अनुरक्त होतात. त्यावर सिद्ध अनुरक्त होतं. अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्तत पडत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे दोन वेगवेगळ्या, जे सूर आणि असुर अशा दोन वेगवेगळ्या भावनांचा इथे उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून जे तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त म्हणजे भगवंतांना शरण जातात, भगवंतांच्या प्रार्थनेमध्ये आणि भगवंतांवर म्हणतो ना आपण भगवंतांच्या प्रेमामध्ये, त्यांच्या भक्तीमध्ये अनुरक्त होतात. आणि असे जे लोक आहेत ते भक्त आहेत, ते सूर लोक आहेत. म्हणजे असुर आहेत, जे राक्षस आहेत. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले, म्हणजे हे जे सिद्ध पुरुष आहेत की जे भगवंतांच्या भगवंतांवर अनुरक्त होत आहेत, पण जे राक्षस आहेत, जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत, ते भगवंतांपासून पळ काढतायत. जसं धृतराष्ट्राचं मनही झालंय हो. आणि धृतराष्ट्राच्या मनातली भावना ही इतकीच असुरी आहे, इतकीच राक्षसी भावना आहे, कपटी भावना आहे. म्हणून त्याचं मन असं चेहऱ्यावर इतके भयभीत असे भाव दिसतात. आणि असेच हे राक्षस पण या रूपाला बघून, भगवंतांच्या प्रखर अशा तेज असलेल्या रूपाला बघून इतस्ततः पळत आहे. अशा प्रकारे अर्जुनाने वर्णन केलेलं आहे. कस्माच्च तेन नरमेह महात्मन् गरीयसे ब्रह्मणोऽप्यादिकत्रै अनंत देवेश जगन्निवास त्वमक्षरं सत् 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 परम यत्. हरे कृष्ण. प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. हे महात्मन, ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टी करते तुम्ही आहात. तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्यांना जगतपती म्हटलंय, ज्यांना आदिदेव म्हटलेले आहे, अनादिदेव की परमतत्व, परमधाम, परम कारण, कारणांचे कारण, परम कारण असे भगवंत आहे. मग अशा प्रकारे अर्जुन भगवंतांची स्तुती करताना म्हणतोय, श्रीकृष्णांना प्रणाम करून अर्जुन दर्शवतोय की श्रीकृष्ण हे सर्वांसाठीच आराध्य आहे. ते सर्व व्यापी आणि प्रत्येक आत्म्याचेही आत्मा आहे. या श्लोकात अर्जुन श्रीकृष्णांना महात्मा असे संबोधित आहे.
याचा अर्थ असा आहे की ते सर्वाधिक उदार आणि अनंत आहेत. अनंत शब्द दर्शवितो की भगवंतांनी आपल्या प्रभावाने आणि शक्तीने न व्यापलेली अशी कोणतीही गोष्ट अस्तित्वात नाही. आणि देवेश म्हणजे ते सर्व देवदेवतांचे नियंत्रण करतात आणि त्या सर्वांहून ते श्रेष्ठ आहे. संपूर्ण सृष्टीचे ते आश्रयस्थान आहे. जशा माळेत ओलेले मणी आहेत ना, तशी ती ब्रह्मांड सगळी भगवंतांवर आश्रित आहेत. अर्जुनाला हेही वाटले की सर्व सिद्ध पुरुषांनी आणि शक्तिशाली देवतांनी श्रीकृष्णांना प्रणाम करणे योग्यच आहे, कारण त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कुणीही नाही. ज्या ब्रह्मदेवांचा सुद्धा उगम हा भगवंतच आहे तो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, कारण ब्रह्मालाही त्यांनीच जन्म दिला. श्रीकृष्णांचे विस्तारित रूप असणाऱ्या गर्भोदकशाही विष्णूंच्या नाभिकमलातून ब्रह्मदेवांचा जन्म झाला. आणि म्हणून ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवांपासून उत्पन्न झालेल्या शंकरांनी इतर देवदेवतांनी श्रीकृष्णांना सादर प्रणाम केलाच पाहिजे. श्रीमद भागवतात सांगितले आहे की ब्रह्मदेव शंकरासहित इतर सर्व देवदेवता भगवान श्रीकृष्णांचा आदर करतात. अक्षरम हा शब्द महत्वपूर्ण आहे, कारण प्राकृत जगत विनाशाधीन आहे, परंतु भगवंत या प्राकृत जगताच्या पलीकडे आहे. सर्व कारणांचे कारण भगवंत या भौतिक प्रकृतीतील तसेच संपूर्ण प्राकृतिक सृष्टीतील बद्ध जीवांपेक्षाही श्रेष्ठ आहेत. म्हणून ते सर्वश्रेष्ठ परमेश्वर आहेत, जे पुरुषोत्तम आहेत. तो जगतपती आहेत, जगन्नाथ आहेत, ते वसुदेव आहेत. वसुदेवांचे पुत्र वासुदेव आहेत आणि म्हणूनच जगतपती आहेत, जगन्नाथ आहे, हे जगन्निवासा. की कशा प्रकारे सगळ्या जगाचं सगळ्या जीवांचं जीवांना बीज देणारे पिता भगवंत येतो. आणि म्हणूनच ज्यांच्या गर्भोदकशाही विष्णू जे त्यांचं विस्तारित रूप आहे, त्यांच्या नाभी कमलातून ब्रह्मांचाही जन्म झालेला आहे. आणि म्हणून ब्रह्मांनी मग सृष्टीची निर्मिती ही भगवंतांच्याच आदेशाने दिलेली आहे. आणि म्हणून आपल्याला बघायचंय की हे बद्ध जीवांपेक्षाही, सगळ्या देवी देवतांपेक्षा, राक्षसांपेक्षा, बद्ध जीवांपेक्षा सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ असे भगवंत आहेत. म्हणूनच भगवंत म्हणतायत, अर्जुन म्हणतोय की मग काय यांना नमस्कार करू नये, ज्या ब्रह्मांनी व ज्यांच्यापासून शंकराची निर्मिती, शंकर त्याच्यानंतर मग पुढचे सगळे मानव निर्मिती झालेली आहे. मग अशा सगळ्यांनी का भगवंतांना प्रार्थू नये, का त्यांना प्रणाम करू नये, कारण ते तितकेच महान आहेत, ते तितकेच त्यांची महती आहे. ते आदिदेव म्हणजे सर्व देवाधिकांचे ही देव आहेत. अशा प्रकारे देवाधिदेव भगवंत आहे. तस्मादिदेवः पुरुषः पुराणस्त्वमस्य विश्वस्य परं निधानम् वेत्तासि वेद्यं च परं च धाम त्वया ततं विश्वमनन्तरूप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. तुम्ही आदि पुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमात्र आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातीत असे परम आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा तुम्हीच ही संपूर्ण भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या जगतामध्ये घडत असणाऱ्या घटनांचे ते ज्ञाता आहेत, आणि जर ज्ञानाला अंत असेल तर तेच सर्व ज्ञानांचा अंत आहे. आणि म्हणूनच ते ज्ञेय आणि ज्ञाताही आहे. ज्ञानाचे ध्येयही तेच आहेत, कारण ते सर्व व्यापी आहे. किती सुंदर तात्पर्य दिलंय बघा. ज्ञानाचा उगम आणि ज्ञानाचं ध्येय हे भगवंतच आहेत, म्हणून अंतही भगवंतच आहेत हो ज्ञानाचा. मग म्हणून वेदांचा अंत, वेदांत हे प्रत्यक्ष भगवंत आहेत, ज्याच्यामध्ये वेदांचं ज्ञान घ्यायचंय म्हणून तो ज्ञाताही भगवंत आहेत आणि ज्ञेयही भगवंतच आहेत. वैकुंठ जगताचेही कारण तेच असल्यामुळे ते दिव्य आहेत. दिव्य जगतातील परम पुरुषही तेच आहेत. वायुर्यमोऽग्नी वरुणः शशाङ्कः प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते. हरे कृष्ण प्रभुजी.
हरे कृष्ण माताजी. तुम्ही वायू आहात, परम नियंता अग्नी, जल आणि चंद्र देखील तुम्हीच आहात. तुम्ही आदिजीव ब्रह्मदेव तसेच पितामही तुम्हीच आहात. म्हणून माझा तुम्हाला सहस्रशः नमस्कार असो. आणि पुन्हा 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 मी तुम्हाला नमस्कार करतो. हरे कृष्ण माताजी. अरे बीजा देणारे पिता हे भगवंत आहेत. म्हणून ही सृष्टीची निर्मिती ब्रह्मांनी केलेली असली, ब्रह्मा जरी आपले पिता असले, पितामह असले, तरी प्रपितामह हे भगवंत आहेत. कारण बीज देणारे पिता आणि मग ही जी प्रकृती माता आहे त्यांच्यापासून या जीवांची निर्मिती झालेली आहे. आणि ब्रह्मांनी भगवंतांच्या आदेशानुसार या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून भगवंतांना प्रपितामह इथे उल्लेखित केलंय, ज्याचा आधीही उल्लेख आपण ऐकलेला आहे. नमः पुर नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते, नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व, अनन्तवीर्यामित विक्रमस्त्वं, सर्वं स्वमाप्नोषि ततोऽसि सर्वः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तुम्हाला पुढून, पाठीमागून आणि सर्व बाजूंनी नमस्कार असो. हे अनंत वीर्य, तुम्ही अपार शक्तीचे स्वामी आहात. तुम्ही सर्व व्यापी आहात आणि म्हणून हे सर्व काही तुम्हीच आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून अर्जुन भगवंतांची स्तुती करून अतिशय म्हणजे तो भारावून गेलाय, सद्गदित झालेला आहे. आणि तो भगवंतांची स्तुती करतो आहे की तुम्ही सर्व व्यापी आहात, तुम्ही प्रपितामह आहात आणि अशा प्रकारे सर्व व्यापी तुम्हीच आहात. आणि म्हणूनच तो परत परत भगवंतांना नमस्कार करतोय, भगवंतांची प्रार्थना करतोय. सखेति मत्वा प्रसभं यदुक्तं, हे कृष्ण हे यादव हे सखेति, अजानता महिमानं तवेदं, मया प्रमादात् प्रणयेन वापि, यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि, विहारशय्यासन भोजनेषु, एकोऽथवाप्यच्युतत्समक्षम्, तक्षामये त्वामहमं प्रमेयम्. बघा अर्जुन काय सांगतोय भगवंताना, की कशी अजाणतेपणे काही चुका झाल्या आहेत आणि त्यासाठी भगवंतांची तो प्रार्थना करतोय आणि त्याला पश्चाताप होतोय. या या श्लोकातून आपल्याला ते जाणायचंय. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता मित्र म्हणून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधलेले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने जे काही केले असेल त्याबद्दल कृपया मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात, तर कधी अनेक मित्रासमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांची क्षमा करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कशा प्रकारे भगवंतांना विनंती करतोय अर्जुन, की मी तुला कशा प्रकारे हे मित्र, हे कृष्ण, हे यादव असं संबोधून त्यांचा अपमान केला असं अर्जुनाला वाटतंय. परंतु श्रीकृष्ण इतके दयाळू आणि कृपाळू आहेत की आपले अपार ऐश्वर असतानाही ते अर्जुनाशी मित्रत्वाने वागले. भगवंत आणि भक्तांमध्ये असे दिव्य प्रेमाचे आदान प्रदान होते. श्रीकृष्ण आणि जीव यामधील संबंध हा शाश्वत असतो. आणि अर्जुनाच्या उदाहरणावरून पाहिल्याप्रमाणे या संबंधांचे विस्मरण होऊ शकत नाही. अर्जुनाने जरी विश्वरूपाचे ऐश्वर्य पाहिले तरी तो श्रीकृष्णांशी असलेला सखाभाव विसरू शकत नव्हता. किती सुंदर असं हे वर्णन दिलं. आणि म्हणून जेव्हा हे सगळं अर्जुनाने बघितलं तेव्हा तो सद्गदित झाला, भारावून गेला की हे मी काय बघतोय, आणि इतकं की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही विश्व इतकं तुमचं हे प्रखर तेज असलेले रूप बघून तुम्ही मला काय सांगू इच्छिता. अशा प्रकारे अर्जुन भगवंतांना प्रार्थना करतोय. आणि मग अर्जुनाला कुठेतरी पश्चाताप होतोय की आपण कसे वागलोय, या चराचर सगळं समावलेल्या भगवंतांशी आपण कसं वागलेलो आहोत. आपण कधी कधी त्यांचा एकत्र
शय्येवर असताना आपण त्यांचा कधी कधी अपमान केला, किंवा कधी कधी आजूबाजूला सवंगडी असताना पण मी त्यांचा अपमान केला गेला, किंवा त्यांच्याबरोबर खाताना, त्यांच्याबरोबर सगळ्या गप्पा गोष्टी करताना अजाणतेपणी माझ्याकडून तुमचा अपमान केला गेला असेल, या सगळ्यासाठी अर्जुन भगवंतांना, आणि मग मी तुम्हाला जेवलग सखा मानतोय, मित्र मानतोय, या सगळ्यासाठी भगवंता अर्जुनाच्या मनामध्ये कुठेतरी तो असा पश्चाताप भरून आलेला आहे. आणि म्हणूनच तो भगवंतांना सांगतोय. पण भगवंता सांगताय, आणि भगवंत अत्यंत कृपाळू आहे. भगवंतांचं भक्ताशी नातं असलेलं हे अतिशय अतूट आहे, आणि हे आपल्याला यावरून दिसतंय. आणि म्हणूनच या संबंधांवरून आपल्याला या भगवान आणि भक्त नात्याचं विस्मरण होऊच शकत नाही. आणि अर्जुनाने जरी विश्वरूपाचं ऐश्वर पाहिलं, तरी तो भगवंतांची सखा असल्याचा संबंध मात्र विसरू शकत नव्हता. असं हे भक्त आणि भगवंतांचं संबंध, की म्हणूनच मग पुढे जाऊन आपल्याला जाणायचंय 12व्या अध्यायात एक खूप सुंदर भक्तीचं वर्णन आपल्याला जाणायचंय. आणि म्हणूनच तो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आपण जेव्हा बघितलं 10व्या अध्यायात चतुश्लोकी गीतेमध्ये, की हा संबंध ज्या परमात्म्याशी संबंध, ज्या भगवान रूपाशी संबंधित, म्हणून अर्जुन भगवंतांच्या भगवान रूपाशी संबंधित आहे. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूजश्च गुरुर्गरीयान् न त्वस्म न त्वस्तमोस्तस्यभ्यधिका कृतो सॉरी न त्वत्समोऽस्त्यभ्य अधिकः कृतोऽन्यो लोकत्रयेऽप्य प्रतिम प्रभाव. कधी कधी थोडं संधी बघायला लागतात, म्हणून थोडं थांबून बोलले, चूक व्हायला नको, क्षमस्व. हरे कृष्ण. वाचा प्रभूजी. हरे कृष्ण. वाचतो ऐक. हरे कृष्ण माताजी. तुम्ही या संपूर्ण चराचर सृष्टीचे पिता आहात. तिचे परमपूज्य आध्यात्मिक गुरु तुम्ही आहात. तुमच्या बरोबरीचा कोणीही नाही, तसेच तुमच्याशी कोणी एकरूपही होऊ शकत नाही. तर मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता, त्रैलोक्यामध्ये तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोण असू शकेल? हरे कृष्ण माताजी. बघा, अर्जुनाला प्रश्न पडलाय बघा. ज्याप्रमाणे पुत्रासाठी पिता पूजनीय असतो, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णही पूजनीय आहे. श्रीकृष्ण हे आध्यात्मिक गुरु आहेत, कारण त्यांनीच प्रथम ब्रह्मदेवाला वेद सांगितले, आणि आताही तेच अर्जुनाला भगवद्गीता सांगत आहेत. म्हणून ते आद्य गुरु आहेत, आणि वर्तमान काळातील कोणत्याही प्रमाणित आध्यात्मिक गुरुने श्रीकृष्णांपासून चालत येणाऱ्या गुरुशिष्य परंपरेमध्ये असणे आवश्यक आहे. श्रीकृष्णांचा प्रतिनिधी असल्या वाचून कोणीही दिव्य ज्ञानाचा आचार्य किंवा आध्यात्मिक गुरु होऊ शकत नाही. भगवंतांना सर्व प्रकारे नमस्कार केला जातो. त्यांचा महिमा अगाध आहे. भगवान श्रीकृष्णांपेक्षा कोणीही श्रेष्ठ असू शकत नाही, कारण आध्यात्मिक प्रकृतीत किंवा भौतिक प्रकृतीत असो, त्यांच्या बरोबरीचा किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच होऊ शकत नाही. श्वेतोश्वतरोपनिषदात म्हटलेलं आहे 6.8 हेच सांगतायत. न तस्य कार्यं करणं च विद्यते, न तस्मश्चाश्च अधिकश्च दुष्यते. बघा, म्हणजे काय, श्रीकृष्णांपेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. साधारण मनुष्यांप्रमाणेच भगवान श्रीकृष्णांना शरीर आणि इंद्रिय आहेत, परंतु भगवंतांच्या बाबतीत त्यांची इंद्रिय, शरीर, मन आणि ते स्वतः यात कोणताही भेद नाही. आणि म्हणूनच भगवंतांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. त्यांची इंद्रिय एकाच वेळेला अनेक प्रकारची कार्य करू शकतात. परंतु जे मूर्ख आहेत, त्या मूर्ख लोक त्यांना पूर्णपणे जाणत नाहीत. ते म्हणतात की श्रीकृष्ण हे त्यांचा आत्मा, मन, अंतःकरण आणि इतर सर्वांपेक्षा भिन्न आहे. श्रीकृष्ण हे परिपूर्ण आहेत, म्हणून त्यांच्या लीला आणि शक्ती परमश्रेष्ठ आहेत. असेही सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णांची इंद्रिये जरी आपल्याप्रमाणेच नसली, तरी ते सर्व इंद्रियजन्य काम करू शकतात. बघा, आणि म्हणूनच त्यांची इंद्रिय अपूर्ण नाहीत, मर्यादितही नाहीत, जशी आपली इंद्रिय ही सदोष आहे. त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही, किंवा त्यांच्या बरोबरीचाही कोणीही नाही, आणि सर्वजण त्यांच्या तुलनेत कनिष्ठ आहे. म्हणून भगवद्गीतेच्या 4थ्या अध्यायात आपण बघितलं, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. मग जो भगवंतांचा जन्म आणि कर्म, भगवंत अजन्म आहे, तो भगवंत प्रकट होत आहेत,
परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणून श्रीकृष्ण प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत. ज्या वसुदेव आणि देवकीच्या पोटी ते जन्मले तरी ते परमात्मा रूप त्यांनी दाखवलेलं पहिल्यांदी वसुदेव आणि देवकीला, आणि त्यानंतर वसुदेवाच्या विनंतीवरून त्यांनी ते बाल्य रूप धारण करून मग देवकी मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे. अशा प्रकारे भगवंत हे सगळं योजतायत. हो, ही सगळी योजना भगवंतांची आहे. त्यांनी त्यांनी सगळं निश्चित केलेलं आहे आणि म्हणून त्याप्रमाणे सगळं घडत आहे. आणि जे भगवंतांच्या जन्म आणि कर्माला भगवंतांना जे तत्वाने जाणतायत, पूर्णपणे भगवंतांचं तत्व जे जाणतात ते भगवत धामी परत जाऊ शकतात. जेव्हा हा जीव त्यागायचा आहे, जेव्हा हा जीव त्यागला जाईल, जीर्ण जीव त्यागला, जीर्ण शरीर जेव्हा त्यागलं जाईल, तेव्हा निश्चितच पुन्हा उठून या भौतिक जगतात जन्म मिळणार नाही. आणि म्हणूनच मग त्या भगवत धामाची निश्चितच प्राप्ती होईल. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमित्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रिय प्रियार्हसि देव सोढुम्. हरे कृष्ण माताजी. माताजी. हरे कृष्ण माताजी. प्रत्येक जीवाचे आराध्य परमेश्वर तुम्हीच आहात. मी साष्टांग प्रणिपात करून तुमच्याकडे कृपा याचना करीत आहे. ज्याप्रमाणे पिता आपल्या पुत्राचा उर्मटपणा सहन करतो किंवा एक मित्र दुसऱ्या मित्राचा उद्धटपणा सहन करतो किंवा पत्नी आपल्या पतीचा उदामपणा सहन करते, त्याप्रमाणे कृपया मी केलेल्या अपराधांची मला क्षमा करा. हरे कृष्ण माता. म्हणूनच कृष्ण भक्तांचे अपराधही सहन करतात. आणि इथे श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये सख्य भाव किंवा मित्रत्वाचा संबंध आहे. ज्याप्रमाणे पिता पुत्राचे, पती पत्नीचे किंवा स्वामी सेवकांचे अपराध सहन करतात, त्याचप्रमाणे इथे श्रीकृष्णही भक्तांचे अपराध सहन करतात. अदृश्य पूर्वं ऋषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. व्यथित झालाय हो अर्जुन. म्हणून काय विनंती करतोय बघा अर्जुन भगवंतांना. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो जो अर्जुन भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहे, तो भगवंतांना सांगतोय की तुम्ही तुमचं परमात्मा आणि नंतर तुमचं पुरुषोत्तम भगवान हे रूप मला तुम्ही दाखवा. श्रीकृष्ण कोणतंही रूप धारण करू शकतात. ज्याप्रमाणे हे प्राकृत जगत तात्पुरते आहे, त्याचप्रमाणे हे विश्वरूपही भौतिक आणि तात्पुरत आहे बघा. म्हणून या विश्वरूपावर कोणीही प्रार्थना करत नाही. मग जे कोणी त्या वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण तथाकथित लोक बघतो की ज्यांचा फक्त तात्पुरत्या गोष्टींवर विश्वास, म्हणून या विश्वरूपाला खूप महत्व दिलेलं नाही, कारण हे तात्पुरतं रूप आहे भगवंतांचं. आणि हे अर्जुनाच्या विनंतीवरून सांगितलेलं रूप आहे. आणि ते रौद्र आहे, त्याचं रुद्रपणा, त्याचा रौद्रता, त्याचा जो उग्रपणा आहे तो भगवंतांचं रूप नाहीये. भगवंतांचं रूप काय आहे? भगवंतांचा माधुर्य रस आपण जाणलेला आहे. आणि भगवंतांचं मनमोहक असं श्यामसुंदर रूपाशी भक्त निगडीत आहे. आणि म्हणूनच कशा प्रकारे, परंतु वैकुंठ लोकामध्ये भगवंत दिव्य चतुर्भुज नारायण रूपात वास करतात. आध्यात्मिक जगतामध्ये असंख्य वैकुंठ लोक आहेत आणि प्रत्येक लोकामध्ये श्रीकृष्ण आपल्या विस्तारित रूपाद्वारे निरनिराळी नावे धारण करून वास करतात. या प्रकारे अर्जुनाने वैकुंठ लोकातील नारायण रूप पाहण्याची इच्छा प्रकट केली. अर्थात प्रत्येक वैकुंठ लोकामध्ये नारायण चतुर्भुज धारण केलेले असतात, परंतु त्यांनी हातामध्ये निरनिराळ्या प्रकारचे शंख चक्र गदा आणि पद्म धारण केलेले असते. ज्या ज्या प्रकारे नारायणही शंख चक्र गदा आणि पद्म धारण करतात, त्यानुसार भगवान नारायणांना विविध प्रकारची नावे देण्यात येतात. ही सर्व श्रीकृष्णांचीच रूपे आहेत आणि म्हणून श्रीकृष्णांचे चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा अर्जुन व्यक्त करतो. इथे वैकुंठातील पुरुषोत्तम म्हणून जे जगन्निवासा भगवंत, अर्जुन भगवंतांना म्हणतो, हे जगन्निवासा, मला तू हे विश्वरूप दाखवायचं मला होतं,
परंतु हे विश्वरूप बघून मी कुठेतरी माझं मन अतिशय व्यथित झालंय, मी भारावून गेलो. आणि म्हणून मला तू तुझं चतुर्भुज रूप दाखव, परमात्मा रूप दाखव. आणि मग ज्या वैकुंठ लोकात श्रीकृष्ण निरनिराळ्या प्रकारच्या शंख चक्र गदा पद्म हातामध्ये असतं, पण त्या निरनिराळ्या रूपांमध्ये असतात आणि त्या प्रकारे त्यांच्या नावाने त्यांना संबोधलं जातं. आणि म्हणूनच इथे त्या रूपाची अर्जुन प्रार्थना करतायत. किरीटं गदीनं चक्रहस्तं मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रभावो सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे विश्वमूर्ते, हे सहस्त्रबाहू भगवान, मस्तकावर मुकुट धारण केलेले आणि शंख चक्र गदा पद्यधारी तुमचे चतुर्भुज रूप मी पाहू इच्छितो. तुम्हाला त्या रूपामध्ये पाहण्यासाठी मी आतुर झालो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांची शेकडो हजारो शाश्वत रूपे आहेत. राम, नृसिंह, नारायण इत्यादी प्रमुख रूपे आहेत. भगवंतांची ही रूपे असंख्य आहेत. आणि म्हणून रामादि मूर्तीषु कला नियमेन तिष्ठन् असं ब्रह्मसंहितेत म्हटलेलं आहे. परंतु अर्जुनाला माहित होते की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहे आणि त्यांनीच अनित्य विराट रूप धारण केले आहे. तो भगवंतांना दिव्य नारायण रूप प्रकट करण्याची विनंती करीत आहे. श्रीकृष्ण हे स्वयं आदिपुरुष भगवान आहेत आणि इतर सर्व अवतारांचा त्यांच्यापासूनच उद्गम होतो. या श्रीमद भागवताच्या विधानाला या श्लोकामध्ये स्पष्ट दुजोरा देण्यात आला आहे. ते आपल्या विस्तारित रूपांपासून भिन्न नाहीत आणि असंख्य रूपातील कोणत्याही रूपांमध्ये ते परमेश्वरच असतात. या सर्व रूपांमध्ये ते एखाद्या युवकाप्रमाणेच नवयुवक असतात, चिरतरुण, कारण तेच भगवंतांचे शाश्वत रूप आहे. जो श्रीकृष्णाला जाणतो तो भौतिक प्रकृतीच्या संसर्गातून तात्काळ मुक्त होतो. भगवंतांचं हे रूप जाणायचं हो, म्हणून इथे भगवंतांना त्या पुरुषोत्तम आणि भगवंतांना त्या परमात्मा रूपामध्ये अर्जुनाला बघायचंय, कारण तो भारावून गेलेला आहे. त्याला आता हे बघायचं, त्याला हे अद्भुत रूप बघून त्याला खूप मन त्याचं कुठेतरी व्यथित झालेलं आहे आणि अस्थिर झालंय. आणि म्हणून भगवंतांना अशा या रूपाला बघण्याची तो विनंती करतोय. आणि म्हणूनच मग भगवंतांना या दिव्य नारायण रूप जे दिलेलं आहे त्याची त्याची कुठेतरी त्याचा दुजोरा की हे संपूर्ण चराचर ज्याच्यामध्ये समावलेलं आहे हे नारायणांचंच रूप आहे, ह्याप्रमाणे त्या भागवतामध्येही त्याला दुजोरा देण्यात आलेला आहे. कारण श्रीकृष्ण हेच आदिपुरुष भगवान आहे आणि इतर सर्व अवतारांचा उगम हा त्यांच्यापासूनच होतो. आणि म्हणून भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच मया प्रसन्नेन तवार्जुनेदम रूपम परम दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनन्तमाद्यं यन्मे त्वदन्येन न दृष्टपूर्वम्. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून यापूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन या व्यतिरिक्त पूर्वी कोणीच हे विराट रूप पाहिले नव्हते. परंतु अर्जुनाला विश्वरूप दाखविल्यामुळे स्वर्गलोकातील आणि अंतरिक्षामध्ये असणाऱ्या अनेक लोकातील भक्तगणांनाही हे रूप पाहता आले. त्यांनीही हे रूप पूर्वी पाहिले नव्हते, परंतु अर्जुनामुळे त्यांना सुद्धा हे रूप पाहता आले. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर कृष्ण कृपेमुळे अर्जुनाला जे विश्वरूप पाहण्यास मिळाले ते भगवत परंपरेतील सर्व भक्तांना पाहण्यास मिळाले. काही जणांनी म्हटले आहे की श्रीकृष्ण जेव्हा दुर्योधनाकडे शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी गेले होते तेव्हा हे रूप दुर्योधनाला सुद्धा दाखवण्यात आले. दुर्दैवाने दुर्योधनाने शांततेचा प्रस्ताव स्वीकारला नाही, परंतु त्यावेळी श्रीकृष्णांनी आपल्या विश्वरूपातील काही रूपे प्रकट केली. परंतु अर्जुनाला दाखवलेल्या विश्वरूपातून ती रूपे निराळी होती, कारण या ठिकाणी स्पष्टपणे म्हटले आहे की यापूर्वी कोणीच हे रूप पाहिले नव्हते. मग तिथे फक्त काही रूपे होती. जसं यशोदा मातेला परवा आपण म्हटलं की त्यांच्या तोंडात संपूर्ण ब्रह्मांड दाखवलेलं आहे. म्हणूनच संपूर्ण चराचर आणि संपूर्ण ब्रह्मांड हा फरक आहे. आणि म्हणून ते संक्षिप्त स्वरूपामध्ये भगवंतांनी दाखवलेलं आहे. पण हे जे रूप आहे हे याआधीही कोणीही बघितलेले नाही. न वेद्य ध्यादन्य नैनन्दानै
न वेदयद्याध्ययनैन दानैन च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः एवं नृपाः शक्य अहं नृलोके द्रष्टुम त्वदन्येन कुरु प्रवीर। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण माताजी. हे कुरु प्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्य कर्म करण्याने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. हरे कृष्ण माता. स्पष्टपणे सांगतायत भगवंत इथे की हे विश्वरूप यापुढे कोणीही पाहिलेले नव्हते. मग भगवंतांनी हे रूप जेव्हा दाखवलं, हे सर्व देवी देवतांनी, स्वर्ग लोकातील सर्व देवी देवतांनी आणि ज्या भगवत प्राप्ती ज्यांना झालेली आहे त्या सर्व भक्तांनी हे रूप बघितलेलं आहे. परंतु इतर कोणीही हे रूप बघित शिकलेलं नाही. मग अनेक तपश्चर्या केली, अगदी उग्र तपश्चर्याने, पुण्यकर्म करण्याने, यज्ञाने, ध्यानाने, दानाने कोणीही हे रूप पाहू शकलेले नाही. इतकं हे असं दिव्य रूप मी तुला दाखवलेले आहे. आणि मग इथे काही संदर्भ दिलेला आहे, काही विधानांचा संदर्भ आहे. असे अनेक लोक आहेत जे अवतारांची निर्मिती करतात. असे लोक एखादा साधारण मनुष्य अवतार असल्याचा दावा करतात, परंतु हा केवळ मूर्खपणा आहे. आपण भगवद्गीतेच्या तत्वांचे अनुसरण केले पाहिजे, अन्यथा पूर्ण आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होणे शक्य नाही. भगवत तत्वाच्या अध्ययनामध्ये भगवद्गीतेला जरी प्राथमिक मानण्यात आले तरी ती इतकी परिपूर्ण आहे की मनुष्य यथार्थ तत्वज्ञान जाणू शकतो. नकली अवतारांचे तथाकथित भक्त म्हणत असतील की त्यांनी सुद्धा परमेश्वराच्या दिव्य अवतारांचे, विश्वरूपाचे दर्शन घेतले आहे, परंतु ही गोष्ट मानता येत नाही. कारण या ठिकाणी निक्षून सांगण्यात आले आहे की कृष्ण भक्त झाल्याविना भगवंतांचे विश्वरूप पाहणे शक्य नाही. म्हणून सर्वप्रथम मनुष्याने विशुद्ध कृष्ण भक्त बनले पाहिजे. चेतो दर्मण मार्जनम, शुद्ध करा मन, अंतःकरण शुद्ध झालं पाहिजे. मग ते फक्त नामस्मरणाने आणि सेवेनी, भगवंतांच्या सेवेनी होणार आहे. हो, भगवंतांची केलेली सेवा त्यांनी आणि नामस्मरणाने निश्चित तुमचं ते मन आणि जे काही अंतःकरण आहे ते निश्चितच स्वच्छ होणार आहे. मगच तो आपण पाहिलेले विश्वरूप इतरांनाही दाखवू शकत असल्याचा दावा करू शकतो. कृष्ण भक्त हा नकली अवतारांना किंवा तथाकथित अवतारांच्या तथाकथित भक्तांना मान्यता देऊ शकत नाही. म्हणून हे जे आहे की जो कोणी सांगतोय स्वतःला देवता म्हणतोय त्यांनी ते विश्वरूप दाखवणं हे गरजेचे आहे. माते व्यथा माच विमूढ भावो दृष्ट्वा रूपं घोरमिदं ममेदं व्यपेतभिः प्रीतमनः पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्च। हरे कृष्ण प्रभुजी. हा, हरे कृष्ण माताजी. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी त्या अर्जुनाच्या विनंतीला मान देऊन भगवंतांनी वैकुंठातील परमात्मा रूप अर्जुनाला दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच अर्जुनाला चतुर्भुज, भगवंतांना अर्जुनाने स्पष्ट सांगितलंय, भगवंतांना अर्जुनाने की मला आता हे रूप बघून तुमचं म्हणजे कुठेतरी तो भयभीत झालेला आहे, कुठेतरी मन त्याचं व्याकुळ झालेलं आहे, आणि म्हणून तुम्ही मला ते चतुर्भुज रूप दाखवा. म्हणूनच आता अर्जुनाला चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा होती आणि श्रीकृष्णांनी ते चतुर्भुज रूप प्रकट केलेले आहे. कारण भक्त सदैव शांतचित्त असतात आणि अशी भयंकर कृत्य ते करू शकत नाहीत. मग आपण थोडस खालचं वाचूया. भगवंतांनी ज्या लोकांच्या दुष्कृत्यांबद्दल त्यांना पूर्वीच मारण्यात आले आहे, कारण जे अधर्मी आहे हे आपल्याला दाखवलं, कारण त्यांच्या त्या मुखामध्ये, त्या मुखाग्नीमध्ये सगळे जसे उड्या मारत होते त्याप्रमाणे ते दाखवण्याकरता श्रीकृष्णांनी अर्जुनासमोर आपले विश्वरूप प्रकट केले. बघा, ही विश्वरूप प्रकट करण्याची कारण तुम्हाला क्विझेसमध्ये पुढे मग विचारलं जाईल की विश्वरूप प्रकट करण्याची कारण काय, की जिथे सामान्य माणसाकरता, मग
कुणीही आपलं देवत्व सिद्ध करण्यासाठी विश्वरूप दाखवावं. जर कोणी स्वतःला देव मानत असेल तर त्यांनी आपलं विश्वरूप नक्की दाखवावं. त्यानंतर अर्जुनाला अशी ग्वाही देण्यासाठी की तू या सगळ्यांचा मी नाश केलाय, तू फक्त निमित्त आहेस, हे सव्यसाची तू फक्त निमित्त मात्र आहेस आणि तू यांना ठार करणार आहेस. आणि हे दृश्य अर्जुनाला दाखवण्याचं कारण म्हणजे भक्त हे सदैव शांतचित्त असतात आणि अशी भयंकर कृत्य ते करू शकत नाहीत. विश्वरूपाच्या प्रकटीकरणाचे प्रयोजन स्पष्ट करण्यात आले होते. आता अर्जुनाला चतुर्भुज रूप पाहावयाची इच्छा होती आणि श्रीकृष्णांनी चतुर्भुज रूप प्रकट केले. भक्ताला विश्वरूपामध्ये फारशी रुची नसते, कारण विश्वरूपी प्रेमाचे आदान प्रदान होऊ शकत नाही. विश्वरूपाशी प्रेमाचे आदान प्रदान होऊ शकत नाही. भक्ताला एकतर आपला भक्तिभाव आदरपूर्वक भगवंतांना अर्पण करावयाची इच्छा असते किंवा श्रीकृष्णांचे द्विभुज रूप पाहण्याची इच्छा असते, जेणेकरून तो भगवंतांशी प्रेम भक्तीचे आदान प्रदान करू शकतो. म्हणूनच त्या विश्वरूपाला तितकं महत्व नाही जिथे प्रेमाची आदान प्रदान होऊ शकत नाही. भक्ताला भगवंतांच्या भगवान रूपाशीच निगडीत राहायला आवडतं, जिथे तो प्रेम भक्ती भगवंतांवर करू शकतो. त्या प्रेमाच्या भावनेने तो भगवंतांशी जोडला जातो. तो भक्ती योग म्हणजेच तो भगवंतांशी जोडला जाणारा योग आहे. हो, आणि त्या भक्ती योगाचा टप्पा हा इतका सुलभ म्हणण्यापेक्षा इतका सुखकारक आहे, असं हे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला 9व्या अध्यायात दिलंय की अतिशय सुखकारक आहे. आणि ही जी ज्या काही गोष्टी तू करणार आहेस, त्या प्रकारे तू ही भक्ती साधणार आहेस आणि अशा प्रकारे हे जे ज्ञान आहे अत्यंत सुलभ आहे आणि अशा अशा प्रकारच्या गोष्टींनी तुला अत्यंत आनंद होणार आहे. अशा या भगवंतांच्या द्विभुज रूपाला बघण्याची भक्ताची इच्छा असते. मग संजय सांगतोय धृतराष्ट्राला. संजय उवाच इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे खूप सुंदर आहे हे तात्पर्य. प्रत्येक त्या शब्दाचं पण खूप सुंदर महत्व आहे. श्रीकृष्ण जेव्हा वसुदेव देवकी पुत्र म्हणून अवतीर्ण झाले, तेव्हा सर्वप्रथम त्यांनी आपले चतुर्भुज नारायण रूप प्रकट केले, जे वसुदेवासमोर भगवंतांनी परमात्मा रूपात प्रकट झालेले आहे. परंतु आपल्या माता पित्यांच्या विनंतीवरून त्यांनी स्वतःचे रूपांतर साधारण बालकामध्ये केले. त्याचप्रमाणे श्रीकृष्णांना माहित होते की चतुर्भुज रूप पाहण्यास अर्जुन उत्सुक नाही, परंतु अर्जुनाने चतुर्भुज रूप दाखवण्याची विनंती केल्यामुळे त्यांनी हे रूप दाखविले आणि नंतर स्वतःला आपल्या द्विभुज रूपामध्ये प्रकट केले. कारण अर्जुन कोण आहे? लाडका भक्त आहे भगवंतांचा आणि भक्ताला त्या भगवंतांच्या भगवान रूपाशीच निगडीत राहायला आवडतं. म्हणून जरी त्यांनी विनंती केली तरी परमात्मा रूप दाखवलं, परंतु नंतर स्वतःहून त्या द्विभुज रूपामध्ये प्रकट झालेले आहे. सौम्य वपुः हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. सौम्य वपुः म्हणजे अत्यंत सुंदर रूप होय, आणि हे रूप अत्यंत आकर्षक समजले जाते. श्रीकृष्ण जेव्हा भूतलावर होते तेव्हा सर्व त्यांच्या रूपाकडे आकृष्ट झाले होते. श्रीकृष्ण हे सृष्टीचे नियंता असल्या कारणाने त्यांनी आपल्या भक्ताचे अर्जुनाचे भय नाहीसे केले आणि त्याला आपले सुंदर रूप कृष्ण रूप दाखविले. ब्रह्मसंहितेत 5:38 मध्ये म्हटले आहे की प्रेमांजनच्छुरित भक्ती विलोचनेन. ते जे अंजन आहे ना, ते डोळ्यात घालायला लागतं. भक्ताच्या ते डोळ्यात असतंच. ज्या व्यक्तीने नेत्रामध्ये प्रेमाचे अंजन घातलेले आहे तोच केवळ श्रीकृष्णांचं सुंदर रूप पाहू शकतो. किती सुंदर असं चैतन्य चरितामृतामध्ये आपल्याला आहे, प्रेमांजनचुरित भक्ती विलोचनेन. ते अंजन जे आहे ना, ते भगवंतांच्या प्रेमाचं अंजन, भक्तीचं अंजन त्या डोळ्यात असलं ना, तर त्या डोळ्यातलं भाव जसे असतील ना तसे भगवंत दिसणार आहेत. आणि म्हणूनच मग भक्त हा भगवंतांच्या त्या द्विभुज रूपाशी निगडीत असतो आणि म्हणून त्या द्विभुज रूपामध्ये भगवंत प्रकट होतात. मग आता अर्जुन म्हणतोय, हे रूप बघितल्यावर अर्जुनाच्या काय भावना आहेत? अर्जुन उवाच दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन इदानीमस्मि संवृत्तः सचेतः प्रकृतिं गतः.
हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपामध्ये पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतिव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांतचित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वसतीवर आलो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग त्या सौम्य वपू म्हणजे इतकं सुंदर, अत्यंत सुंदर असं रूप भगवंतांनी सांगितलेलं आहे, दाखवले अर्जुनाला. या श्लोकातील मानुष्यम रूपम स्पष्टपणे दर्शवितात की भगवान हे मूलतः द्विभुजधारी आहेत. श्रीकृष्णांचा साधारण मानव म्हणून जे उपहास करतात, मग ते कोण असतात हो? ते अज्ञानी असतात. त्यांना या ठिकाणी श्रीकृष्णांच्या दिव्य स्वरूपाचं अज्ञान असल्याचं दर्शवण्यात आलं आहे. श्रीकृष्ण जर साधारण मनुष्याप्रमाणे असते तर त्यांना विश्वरूप दाखविणे आणि पुन्हा चतुर्भुज नारायण रूप दाखविणे कसे शक्य झाले असते? म्हणून भगवद्गीतेमध्ये निक्षून सांगण्यात आले आहे की जो श्रीकृष्णांना साधारण मानव समजतो आणि श्रीकृष्णांच्या माध्यमातून निर्विशेष ब्रह्मच बोलत असल्याचा दावा करून वाचकांना चुकीचे मार्गदर्शन करीत आहे, तो मोठा अन्यायच करीत आहे. वस्तुतः श्रीकृष्णांनी आपले विश्वरूप आणि चतुर्भुज विष्णुरूप दाखवले आहे, तर मग ते साधारण मानव कसे असू शकतात? शक्य आहे का साधारण मानवाला? भगवद्गीतेवरील अशा दिशाभूल करणाऱ्या भाष्यामुळे शुद्ध भक्त गोंधळून जात नाही, कारण त्याला यथार्थ तत्व माहीत असते. भगवद्गीतेचे मूळ श्लोक सूर्याप्रमाणेच स्पष्ट आहेत. त्यांना मूर्ख भाष्यकारांकडून दिव्याच्या प्रकाशाची मुळीच आवश्यकता नाही. आणि म्हणून अशा भाष्यकारां म्हणजे अक्षरशः मूर्ख आहेत की त्यांना कळत नाहीये ते काय म्हणतायत. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांनी त्यांना मूर्ख म्हटलेलं आहे. आणि मग ज्या प्रकारे भगवद्गीतेमध्येही याचा उल्लेख केलेला आहे. मग जे आपण नराधम म्हणतो, आसुर म्हणतो, राक्षसी प्रवृत्ती, कुठेतरी सगळे तामसी प्रवृत्तीमध्ये आहेत. आणि मग हे तथाकथित जे तर्कवादी आणि जे निराकारवादी आहेत तेही त्याच गोष्टीमध्ये ओढले जातात. पण ते ज्ञान महत्वपूर्ण आहे. हो, तुम्ही जर त्या अज्ञानात राहिलात तर निश्चितच चुकीच्या मार्गाला कुठेतरी लागू शकाल. म्हणून ते ज्ञान अत्यंत महत्वाचे आहे. श्री भगवान वाच सुदूरदशमीदं रूपं दृष्टवानसि यद्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनं कांक्षिण्यम्. मी ऍक्च्युली थोडी चाल बदलली. श्री भगवान वाच सुदूरदशमीदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवा अपस्य रूपस्य नित्यं दर्शनं कांक्षिणः. हरे कृष्ण प्रभुजी. माताजी कोण वाचताय? वाचा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तुझे माझे रूप पाहत आहे, त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याचा नित्य प्रयत्नात असतात. हरे कृष्ण. हरे. आणि म्हणूनच भगवंतांचं हे जे रूप आहे हे बघण्यासाठी आपण तात्पर्य नक्की वाचूया. थोडं मोठं आहे पण खूप सुंदर तात्पर्य आहे याचं, आणि ते नक्कीच जाणून घ्यायला आवडेल. आणि म्हणून या अध्यायाच्या 48व्या श्लोकात भगवंतांनी आपले विश्वरूप समाप्त केले. अर्जुनाला सांगितले की पुण्य संचय, यज्ञयाग इत्यादी केल्याने हे विश्वरूप दर्शन घेणे होणे शक्य नाही. जो सकाम कर्मामध्ये आहे त्यांनी अनेक तप केले, अनेक वर्ष तप केलं, यज्ञ केले, तरीही हे रूप बघणं शक्य नाही. या श्लोकात योजिलेले सुदूरदर्शन असा शब्द सुदूरदर्शन बघा, सुदूरदर्शन म्हणजे काय दाखवतंय? की शब्द दर्शवते की श्रीकृष्णांचं द्विभुज रूप हे अधिक गुह्य आहे. सुदूरदर्शन. कसं सुदूर म्हणजे कशा प्रकारे? तर हे अत्यंत गुह्य आहे, हे अतिशय दुष्कर आहे रूप, आणि हे द्विभुज रूप आहे, जे मनुष्य रूप आहे. मग जे कोणी तथाकथित मायावादी आहेत, तर्कवादी आहेत, त्यांना त्याचं गांभीर्य नाही, त्यांना त्या रूपाशी निगडीतच नाहीत होते, त्यांना त्या रूपाचं ज्ञानच नाही. मग ते कुठेतरी स्वतःच्या तर्कवादाने ते भरकटवतायत हो इतरांचे विचार पण, परंतु त्यांना त्याचं ज्ञान घेणं आवश्यक आहे. मनुष्य तपोमिश्रित भक्ती, ज्ञान मिश्रित भक्ती इत्यादींद्वारे श्रीकृष्णांचं विराट रूप पाहू शकेल.
परंतु भक्तीच्या मिश्रणा वाचून विश्वरूपाचे दर्शन होऊ शकत नाही, होणे शक्यच नाही. आणि या गोष्टींचे विश्लेषण पूर्वीच करण्यात आले आहे. या विश्वरूपाहून श्रेष्ठ असे श्रीकृष्णांचे द्विभुजधारी रूप पाहण्यास मिळणे तर ब्रह्मदेव आणि शंकर सारख्यांना सुद्धा अत्यंत कठीण आहे. श्रीकृष्णांना पाहण्याची त्यांना अतिशय उत्कट इच्छा असते. आणि या गोष्टीचे प्रमाण आपल्याला श्रीमद भागवतात मिळते की जेव्हा श्रीकृष्ण माता देवकीच्या गर्भात होते तेव्हा श्रीकृष्णांचे अद्भुत रूप पाहण्यासाठी स्वर्गातील सर्व देवता जमल्या होत्या. त्यावेळी जरी त्यांना भगवंतांचे दर्शन होऊ शकत नव्हते तरी त्यांनी भगवंतांचे सुंदर रीतीने स्तवन केले. सर्व देवदेवता भगवंतांच्या दर्शनाची प्रतीक्षा करत होते. केवळ महामूर्खच श्रीकृष्णांना साधारण मानव समजून त्यांचा उपहास करतात आणि त्यांचे स्तवन न करता त्यांच्या अंतरी स्थित असणाऱ्या कोणत्या तरी निर्विशेष वस्तूचे स्तवन करतात. परंतु हे सर्व दृष्टिकोन निरर्थक आहेत. वस्तुतः ब्रह्मदेव आणि महादेवांसारख्या महान देवदेवतांनाही श्रीकृष्णांच्या या द्विभुज रूपामध्ये त्यांच्या द्विभुज रूपामध्ये पाहण्यास अतिशय ते उत्सुक असतात. म्हणजे महादेव आणि ब्रह्मा यांनाही त्यांचं ते अतिशय अद्भुत असं मनुष्य रूपच ते पाहू इच्छितात. बघा, सगळ्या देवी देवता जितक्या निकट येतो भगवंतांच्या, आणि म्हणूनच अशा प्रकारे त्यांनाही भगवंतांचं हे द्विभुज रूपच अतिशय प्रिय आहे. भगवद्गीतेतही 9:11 मध्ये या गोष्टीला पुष्टी देण्यात आली आहे. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितम्. त्यांचा उपहास करणाऱ्या मूर्खांना ते प्रकट होत नाही. जसं त्या पेंटरचं उदाहरण दिलं की ज्यांना त्याच्यातली अक्कल आहे त्यांनाच ते पेंटिंग दाखवलं जातं, त्यांना ज्ञान आहे, ज्ञान महत्वाचं आहे हो. म्हणून भगवंत अशा लोकांना प्रकटच होत नाही ज्यांना त्याचं ज्ञान नाहीये आणि त्यांच्याविषयी ते जाणत नाही, उपहास करतात. ब्रह्मसंहितेमध्ये आणि भगवद्गीतेमध्ये स्वतः श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णांचा विग्रह पूर्णपणे दिव्य आणि सच्चिदानंद आहे, जे ज्ञानाने परिपूर्ण, शाश्वत, परिपूर्ण आणि जे जे शाश्वत आहे, जे खरं आहे सगळं, आणि अशा प्रकारे जे आनंदमय आहे असा त्यांचा विग्रह आहे. त्यांचा विग्रह प्राकृतिक देहाप्रमाणे नसतो, परंतु जे भगवद्गीता आणि तत्सम वैदिक शास्त्रे वाचून श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करतात त्यांना श्रीकृष्ण हे अगम्य असतात. प्राकृत दृष्टीचा अवलंब करणाऱ्यांना वाटते की श्रीकृष्ण हे ऐतिहासिक महापुरुष आणि महान विद्वान तत्वज्ञानी होते आणि ते इतके शक्तिशाली असले तरीही ते साधारण मनुष्यच होते आणि त्यांनाही भौतिक देह स्वीकारणे भाग पडले. त्यांचा अंतिम निष्कर्ष असतो की परमसत्य हे निर्विशेष आहे आणि परमसत्याच्या निराकार रूपातूनच हे भौतिक प्रकृतीशी संबंधित रूप त्यांनी धारण केलेले आहे. बघा किती तथाकथित तर्कवाद आहे या सगळ्या अज्ञानात, कारण शास्त्राचा आधारच नाही कशाला. मग त्यांच्या संकल्पनेनुसार त्यांनी त्या संकल्पना तशा केलेल्या आहेत. जे ज्ञानाच्या शोधात आहेत ते सुद्धा श्रीकृष्णांविषयी तर्क करतात, कारण ते शोधात आहेत हो. त्यांनी ते शास्त्र परिपूर्ण असं जे ज्याला बेस आहे, ज्याच्यामध्ये पुरावे आहेत, सगळं हे पुरातन आहे हो. इथे कुठेच मायथॉलॉजी नाहीये. ते तर्क करतायत, कुठेतरी स्वतःच्या अल्पशा ज्ञानाने तर्क करतायत आणि म्हणूनच भगवंतांच्या विश्वरूपाच्या तुलनेत ते श्रीकृष्णांना गौण मानतात. याप्रमाणे काही जणांना वाटते की अर्जुनासमोर प्रकट केलेले श्रीकृष्णांचे विश्वरूप हे श्रीकृष्णांच्या साकार रूपापेक्षाही अधिक महत्वपूर्ण आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे परमसत्याचे साकार रूप हे काल्पनिकच आहे. त्यांचा विश्वास असतो की अंतिमतः परमसत्य हे निर्विशेष असते. परंतु भगवद्गीतेच्या 4थ्या अध्यायात ज्ञानप्राप्तीच्या दिव्य पद्धतीचे वर्णन करण्यात आले आहे आणि ती म्हणजे प्रामाणिक व्यक्तीकडून, आचार्यांकडून कृष्ण कथा श्रवण करणे होय. म्हणून उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञान घेतलं तर ते परिपूर्ण आहे, नाही तर नाही. हीच वास्तविक वैदिक प्रणाली आहे आणि जे वास्तविकपणे वैदिक परंपरेमध्ये आहेत ते अधिकृत व्यक्तींकडून कृष्णकथा श्रवण करतात आणि पुन्हा पुन्हा असे श्रवण करण्याने कृष्ण प्रेम वाढते. आम्ही अनेकदा सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हे आपल्या योगमायेने आवृत्त झाले आहेत. कोणत्याही मनुष्याला ते प्रकट होत नाहीत किंवा दर्शन देत नाहीत. ते स्वतःहून ज्या मनुष्याला प्रकट होतात केवळ तोच त्यांना पाहू शकतो. म्हणून इथे अर्जुनासाठी ते प्रकट झालेत, भक्तासाठी ते प्रकट झालेत द्विभुज रूपामध्ये.
वेदांमध्येही सांगण्यात आले आहे की जो शरणागत जीव आहे तोच परमसत्य यथार्थ रूपाने जाणू शकतो. निरंतर कृष्ण भावना किंवा कृष्ण भक्तीद्वारे योग्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि त्याला श्रीकृष्णांचा साक्षात्कार होतो. असा साक्षात्कार देवदेवतांनाही होऊ शकत नाही, म्हणून श्रीकृष्णांना जाणणे देवदेवतांनाही कठीण असते. आणि श्रेष्ठतर देवता सदैव श्रीकृष्णांना द्विभुज रूपात पाहण्याच्या प्रतीक्षेत असतात. याचा अंतिम निष्कर्ष हाच आहे की श्रीकृष्णांच्या विश्वरूपाचे दर्शन अत्यंत दुर्लभ असते आणि कोणत्याही मनुष्याला शक्य नसले तरी त्यांच्या श्यामसुंदर रूपाचे दर्शन हे त्याहूनही अतिशय दुर्लभ आहे. बघा, हे किती सुंदर असा उपमा दिलेली आहे की देवी देवता सुद्धा त्यांना जाणू शकत नाहीयेत आणि म्हणूनच त्यांनाही ते दुर्मिळ असं रूप पाहणं कठीण आहे. कारण भगवंत हे प्रकट होतात, तो भक्तांसमोर, ज्या अर्जुनासमोर ते प्रकट झालेले आहेत आणि अशा प्रकारे त्यांनी त्यांचं द्विभुज रूप दाखवले. पण जे तर्कवादी आहेत, जे निर्विशेष ब्रह्माला जाणतात, त्यांना या रूपाची बिलकुलच जाणीव नाही, कारण तितकं ज्ञान नाहीये. संक्षिप्त असं थोडक्या कुठेतरी अल्पशा ज्ञानाने ती कुठेतरी जाणू इच्छितात आहे. आणि म्हणूनच इथे हे दाखवलंय की विश्वरूपापेक्षा हे अतिशय मनमोहक असं श्यामसुंदर रूप, भगवंताचं द्विभुज रूप, हे अत्यंत दुर्लभ आहे. नाहं वैदेन तपसा न दानेन चज्जेया शक्य एवं विधो द्रष्टुम दृष्टवानसि मां यथा. नाहं वेदैन तपसा न दानेन चेज्जया शक्य एवं विधो द्रष्टुम दृष्टवानसि मां यथा. काय म्हणतायत बघा भगवंत. अर्जुन भगवंतांना म्हणतायत, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भगवान आहे, हा, वाचा वाचा तुझ्या वाचा प्रभूजी. तुझ्या दिव्य चक्षुद्वारे जे रूप पाहत आहेस ते केवळ वेदाध्ययाने, कठोर तपाने, दानाने किंवा पूजेने जाणणे शक्य नाही. या साधनाद्वारे कोणीही मला माझ्या मूळ स्वरूपामध्ये पाहू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे म्हणून भगवंतांनी अर्जुनाला आधीच सांगितलं की या दिव्य चक्षुषून तुझे रूप पाहत आहे ते वेदाध्ययन करण्याने किंवा खूप कठोर तपश्चर्याने हे शक्य नाही, हे भक्तीने शक्य आहे. हो, हे भगवंतांनी भक्तासाठी हे रूप प्रकट केलेले आहे. भक्तच फक्त भगवंतांना बघू शकतो या रूपामध्ये. आणि म्हणूनच सर्वप्रथम श्रीकृष्ण वसुदेव देवकी समोर चतुर्भुज रूपात प्रकट झाले आणि नंतर त्यांनी स्वतःचे द्विभुज रूपामध्ये रूपांतर केले. स्वतःचे रूपांतर द्विभुज रूपामध्ये केले. जे भक्तिविहीन आहेत आणि जे नास्तिक आहेत त्यांना हे रहस्य उमगणे अत्यंत कठीण आहे. कठीणच आहे हो. जे भक्तीत येऊ शकत नाही, जे भगवंतांचं अस्तित्वच मानत नाही, ते भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत होऊ शकत नाही. ज्या विद्वानांनी केवळ विद्यार्जन करण्याकरिता किंवा व्याकरणात्मक दृष्ट्या वेदाध्ययन केले आहे ते श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत, की ते फक्त सकाम दृष्टिकोन आहे की मला हा अभ्यास करायचा आहे. तिथे मग आपण जे बघितले अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू, मग कुठेतरी तो जिज्ञासूपणा आहे की मला हे जाणायचंय. मग त्या व्यक्ती नाही करू शकत भगवंतांना. त्या व्यक्ती भगवंतांना फक्त त्या जिज्ञासेने की मला हा वेदाध्ययन करायचंय, पठण करायचंय आणि मला याच्यातनं अभ्यास करायचाय, अभ्यास करून जाणायचंय, ते कुठेतरी मग त्या मार्गावर असतात, परंतु पूर्णपणे भगवंतांना जाणू शकत नाहीत. तसेच जे औपचारिकरित्या मंदिरामध्ये पूजन करण्यासाठी जातात ते सुद्धा श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. ते लोक नित्य नियमाने मंदिरात जातात, परंतु श्रीकृष्णांना यथार्थ रूपाने जाणू शकत नाहीत. पुढील श्लोकामध्ये स्वतः श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे केवळ भक्ती मार्गानेच मनुष्य त्यांना जाणू शकतो. हा शेवटचा श्लोक आहे, खूप सुंदर तात्पर्य आहे त्याचं, तेही वाचू आपण. भक्त्यात्मनन्नया शक्य अहमेवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसा मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे फक्तच भगवंतांना या
अशा द्विभुज रूपामध्ये. आणि हे सगळे जे आहेत हे संदर्भ आहेत, तर आपण एवढं मोठं तात्पर्य नको वाचायला. ह्या सगळ्यामध्ये भगवंतांचं वर्णन केलेलं आहे. ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादि गोविंद अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम. ब्रह्मसंहितेत म्हटलंय हो, श्रीकृष्ण हे परमेश्वर आहेत आणि त्यांचा विग्रह सच्चिदानंद आहे. त्यांना आदी नाही आणि ते सर्वांचे आदी आहे. कारण त्यांना कुठेही आपण म्हणतो ना, आदी मध्य आणि अंत कुठेही अर्जुनाला दिसत नाही त्यांच्या त्या रूपामध्ये. कारण भगवंत हे सगळ्यांचे मूळ आहे, तेच सर्व कारणांचे कारण आहे. आणि म्हणूनच आपल्याला भगवंतांशी निरनिराळ्या, म्हणून या भक्तांविषयी सांगितले. सॉरी, अजून एक श्लोक आहे. तर भगवंतांशी निरनिराळ्या दिव्य रसांद्वारे संबंधित असणाऱ्या शुद्ध भक्तांना विश्वरूपाचे विशेष आकर्षण नसते. भगवंत आपल्या मूळ कृष्ण रूपामध्ये दिव्य प्रेमाचे आदान प्रदान करतात, म्हणून तो संबंध अभ्युदय आणि प्रयोजन असतो हो तिथे. म्हणून श्रीकृष्णांशी सख्यभाव असणाऱ्या अर्जुनाला हे विश्वरूप आल्हाददायक वाटत नव्हते. उलट ते रूप पाहून तो भयभीत झाला होता. श्रीकृष्णांचा नित्य पार्षद असणाऱ्या अर्जुनाला दिव्य दृष्टी असली पाहिजे, कारण तो काही साधारण मनुष्य नव्हता. म्हणून तो विश्वरूपाने मोहित झाला नाही. सकाम कर्मांद्वारे जे उन्नती करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी विश्वरूप हे अद्भुत असू शकेल, परंतु जे भक्तीमध्ये संलग्न झाले आहेत त्यांना विभुजधारी कृष्णरूपच अत्यंत प्रिय आहे. आणि म्हणूनच इथे सकाम कर्मामध्ये जे असतील त्यांना विश्वरूपाची अद्भुतता नक्कीच प्रत्येकाला जाणवेल. पण जे सकाम कर्मात आहेत, जे कुठेतरी ज्यांना वाटतंय की आपण ह्याचं तप करून त्याचं तप करून, ह्यांना प्रसन्न करू त्यांना प्रसन्न करू, देवी देवतांच्या पूजेमध्ये जे व्यग्र झालेले आहेत, पण सगळं मिळवण्यासाठी तिथे कुठेतरी फक्त अभिलाषा आहे. रजोगुण आहे हो तो सगळा, ती अभिलाषा, ती वासना आहे. मग तमोगुणात वासना आहे, रजोगुणात सगळी अभिलाषा आहे. मला हे हवंय, मला ते हवंय, म्हणून मी यांची पूजा करतोय, यांचं तप करतोय, हे रुद्र करतोय, हे यज्ञ करतोय, हे अभिषेक करतोय. अशा प्रकारे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत. परंतु भक्त आहेत ना, भक्तांजवळ कुठेच काही म्हणतो ना आपण, व्यवहार नाहीये हो तिथे, की मी हे करतोय म्हणून मला हे हवंय. नाही, भक्त हा भगवंतांची फक्त प्रेमाचं आदान प्रदान करतो. ती भावनाच वेगळी असते आणि म्हणून त्याला फक्त भगवंतांचं ते मनमोहक श्याम सुंदर रूपच आवडतं. त्या रूपाशीच तो निगडीत असतो. आणि म्हणून भगवंत म्हणतोय त्वया अनंत या भक्त, की फक्त ते भक्तच जाणू शकतो. भगवंतांना त्या रूपामध्ये फक्त भक्तच जाणू शकतो. मत्कर्मकृत परमो मद्भक्त संगवर्जितः निवैरः सर्वभूतेषु यः समामीति पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यार्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंताने पुन्हा तसाच उल्लेख केलेला आहे. श्रीकृष्णांशी संबंधित असलेल्या कर्माखेरीज इतर कोणतेही कर्म करू नये. कर्माविषयी सांगायचं झालं तर मनुष्याने पूर्ण शक्तीनिशी कृष्ण भावना भावित कर्म केलं पाहिजे. भक्ती रसामृत सिंधू, जे नेक्टर ऑफ डिवोशन आहे, रूप गोस्वामींनी लिहिलेलं, 2.255 मध्ये सांगितल्याप्रमाणे अनासक्तस्य विषयान् यथार्हमुपयुज्यतः निर्बंधः कृष्ण संबंधे युक्तं वैराग्यमुच्यते. श्रीकृष्णांशी संबंधित असलेल्या कर्माखेरीज इतर कोणतंही कर्म करू नये. यालाच कृष्ण कर्म असं म्हणतात. मनुष्य विविध प्रकारचे कार्य करीत असेल, परंतु त्याने आपल्या कर्मफलांवर आसक्त असू नये, तर ते कर्मफल केवळ श्रीकृष्णांना अर्पण केले पाहिजे. उदाहरणार्थ, मनुष्य उद्योगधंदा करीत असेल, परंतु त्या उद्योगधंद्याचं कृष्ण भावना भावित कर्मामध्ये रूपांतर करण्याकरता त्याने श्रीकृष्णांना प्रत्यर्थ उद्योगधंदा केला पाहिजे. जर श्रीकृष्ण हे धंद्याचे मालक असतील तर श्रीकृष्णांनी उद्योगाद्वारे प्राप्त होणाऱ्या
नफ्याचा भोग घेतला पाहिजे. जर एखादा व्यापारी लाखोपती आहे आणि जर त्याला हे सर्व धन श्रीकृष्णांना अर्पण करावयाचे असेल तर तो अर्पण करू शकतो. हे कर्म श्रीकृष्णां प्रित्यर्थ कर्म होते. स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता गगनचुंबी इमारत बांधण्याऐवजी तो श्रीकृष्णांसाठी एखादं सुंदर मंदिर बांधू शकतो आणि अधिकृत भक्तिशास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णांच्या विग्रहाची प्रतिष्ठापना करून विग्रह सेवेची व्यवस्था करू शकतो. हे सर्व कृष्ण कर्म होय. मनुष्याने कर्मफलावर आसक्त असू नये, तर कर्मफल हे श्रीकृष्णांना अर्पण केले पाहिजे. आपण कृष्ण भावना भावित कर्मामध्ये हे बघितलेलं आहे की सर्वं कृष्णार्पणम, ती फळच जर श्रीकृष्णांना अर्पण केली तर त्या कर्माच्या बंधनातही तुम्ही, कर्मफळाच्या बंधनातही तुम्ही अडकत नाही. तर कर्मफल हे श्रीकृष्णांना अर्पण केले पाहिजे आणि श्रीकृष्णांना अर्पिलेल्या नैवेद्याचे अवशेष त्याने प्रसाद रूपाने ग्रहण करावे. जर एखाद्याने श्रीकृष्णांकरता विशाल मंदिर बांधले आणि श्रीकृष्णांच्या विग्रहाची प्रतिष्ठापना केली तर तो मनुष्य त्या ठिकाणी राहू शकतो, परंतु त्याने जाणले पाहिजे की मंदिराचे स्वामी हे श्रीकृष्ण आहेत. यालाच कृष्ण भावना असे म्हणतात. तथापि जर मनुष्याला श्रीकृष्णांकरिता मंदिर बांधता आले नाही तर तो कृष्ण मंदिर स्वच्छ करू शकतो. हे सुद्धा कृष्ण कर्मच आहे. मग 12व्या अध्यायात आपण कुठेतरी त्याच वाटेने चाललेलो आहे की जर तुला हे करता अनन्य भक्ती नसेल तर तू साधना भक्ती कर. साधना भक्ती नसेल तर मग त्या कर्मफळांची वासना सोडून दे, म्हणजेच निष्काम कर्म कर. आणि अशा प्रकारे आपण त्या भक्तीला साधू शकतो, जे आपल्याला 12व्या अध्यायामध्ये जाणायचेच आहे. आणि म्हणून इथे सारांश वाचूया आपण. सारांश: अस्थायी विश्वरूप, सर्व भक्षक काळाचे रूप आणि चतुर्भुज विष्णू रूपही श्रीकृष्णांनी प्रकट केले. यावरून सिद्ध होते की श्रीकृष्ण हेच या सर्व रूपांचे उगम स्थान आहेत. असे नाही की मूळचे विश्वरूप आहे आणि त्यापासून श्रीकृष्णांची किंवा श्री विष्णूंची अभिव्यक्ती झाली. श्रीकृष्ण हे सर्व रूपांचे मूळ आहे. श्रीकृष्ण हेच या सर्व रूपांचे उगमस्थान आहे. असे नाही की मूळचे विश्वरूप आहे आणि त्यापासून श्रीकृष्णांची किंवा श्री विष्णूंची अभिव्यक्ती झाली, म्हणजे मूळ रूप हे विश्वरूप नाही. आणि सगळ्या रूपांचं उगमस्थान हेच श्रीकृष्ण आहे. प्रत्यक्ष श्रीकृष्ण सर्व रूपांचं मूळ आहेत. विष्णू रूपेही अगणित आहेत, परंतु भक्ताला श्रीकृष्णांच्या मूळ द्विभुज रूपधारी श्यामसुंदर रूपावाचून इतर कोणतंही रूप महत्वपूर्ण नसते. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे की जे श्रीकृष्णांच्या श्यामसुंदर रूपावर प्रेमाने आणि भक्तीने अनुरक्त झाले आहेत ते सदैव श्री श्यामसुंदर रूपाव्यतिरिक्त इतर काहीही आपल्या हृदयात पाहू शकत नाही. 11व्या अध्यायाच्या तात्पर्यावरून मनुष्याने हेच जाणले पाहिजे की कृष्णरूप हेच परम श्रेष्ठ आणि महत्वपूर्ण आहे. मग हे विश्वरूप हे तात्पुरत आहे. हो, सकाम कर्मी हे सगळ्या त्याच्यात अडकलेले आहेत. त्यांना वाटतं ही दिव्यता म्हणजेच वेगळी आहे, परंतु श्रीकृष्णांचं हे तात्पुरतं रूप आहे आणि या रूपाशी भक्त निगडीत नाही. भक्त हा भगवंतांच्या भगवान रूपाशीच निगडीत आहे आणि भगवंत त्यासाठी त्या रूपातून प्रकट होत असतात. ते फक्त भक्तालाच प्रकट होतात. या प्रकारे भगवद्गीतेच्या विश्वरूप दर्शन योग ह्या 11व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. इति 11ोऽध्याय समाप्तः. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. पण 6 वाजलेले आहेत, वाजून गेलेत.